सकुशल विशाल तक पहुंच गए। इस लड़ाई में बाजी प्रभु देशपांडे को अपने प्राणों से हाथ धोना पड़ा। उनको महाराष्ट्र के इतिहास में एक महान योद्धा माना जाता है। इसके बाद बीरपुर की बड़ी बेगम ने औरंगजेब से शिवाजी को पकड़ने के लिए विनती करी। उसने अपने मां शाइस्ता खान को 1,50,000 सैनिकों के साथ शिवाजी से युद्ध करने भेजा। शाइस्ता खान ने अपनी विशाल सेना के बल पर पुणे पर कब्जा कर लिया और शिवाजी के निवास स्थान लाल महल पे अपना बसेरा डाल दिया। शिवाजी ने चालाकी से अपने 400 सिपाहियों के साथ शादी के बारातियों के वेश में पुणे में प्रवेश कर दिया। रात के समय उन्होंने सीधे शाइस्ता खान के ऊपर खतरनाक हमला बोला। खान ने खाकी से कूदकर अपनी जान बचा ली, पर शिवाजी की तलवार की वार से अपनी 3 उंगलियां गंवा बैठा। उंगली तो गई और इज्जत भी। फिर शिवाजी ने सन 1664 में मुगल व्यवसायी केंद्र सूरत पर आक्रमण करके उसको तहस नहस कर डाला। औरंगजेब आग बबूला होकर 60 वर्षीय राजपूत सेना नायक मिर्जा राजा जय सिंह को अपने 1.5 लाख सैनिकों के साथ शिवाजी से लड़ने के लिए भेजा। इस युद्ध में शिवाजी की हार हुई और उन्हें अपने 23 किले और 4 लाख की मुद्रा हर्जाने के रूप में देनी पड़ी। उन्हें अपने 9 वर्ष के पुत्र संभाजी के साथ आगरा जाना पड़ा। शिवाजी को नियंत्रित रखने के लिए पहले यह तय हुआ कि उन्हें मुगल दरबार में कोई पद दिया जाए, लेकिन औरंगजेब ने उसको बदलकर शिवाजी को घर में कैद करने का आदेश दे दिया। औरंगजेब नहीं जानता था कि यह गलती बहुत महंगी पड़ेगी। शिवाजी ने बीमारी का बहाना बनाया और अपने स्वास्थ्य को ठीक करने के आशीर्वाद के लिए साधु संतों और फकीरों को रोजाना मिठाई और उपहार भेजने की इच्छा जताई। एक दिन वो खुद श्रमिक के भेष में सामान के डब्बे में संभाजी को छुपाकर बाहर निकल आए। वो मथुरा, काशी, गया, पुरी के बाद गोलकुंडा और बीजापुर होते हुए रायगढ़ पहुंच गए। 1670 तक शिवाजी ने कई लड़ाइयां लड़ते हुए 4 महीनों के भीतर अपने राज्य का बड़ा हिस्सा मुगलों से स्वतंत्र करा दिया। सन 1671 से 1674 तक औरंगजेब ने भरसक प्रयास किया शिवाजी को अपने अधीन करने का, लेकिन वो पूरी तरह से असफल हुआ। उसने अपने उत्तम योद्धाओं जैसे दाऊद खान और मोहब्बत खान को शिवाजी से लड़ने भेजा, लेकिन सबको मुंह की खानी पड़ी। इसके साथ ही सन 1672 में अली आदिल शाह की मृत्यु हो गई और बीजापुर सल्तनत की स्थिति में चला गया। आखिर वो दिन आया जब गगा भट्ट ने 6 जून 1664 को पूरे उत्सवनुमा वातावरण में हिंदू परंपराओं के साथ शिवाजी का राज्याभिषेक किया। वो मराठा के राजा बने और कई सदियों के अंतराल के बाद हिंदू रीतियों, तिलक, जनेऊ और वेदों के उच्चारण के बीच किसी राजा का राज्याभिषेक संपन्न हुआ। शिवाजी की महानता सिर्फ उनकी बहादुरी और युद्ध कौशल में ही नहीं थी, वो एक योग्य प्रशासक थे। उन्होंने धर्म के आधार पर कभी किसी के साथ पक्षपात नहीं किया। उनके कई अधिकारी, यहाँ तक कि उनके व्यक्तिगत अंगरक्षकों में कुछ मुसलमान भी थे। उन्होंने कभी किसी भी नारी का निरादर नहीं किया, यहाँ तक कि युद्ध में हारे हुए दुश्मनों की स्त्रियों को भी सम्मान सहित वापस भेज देते थे। गुरिल्ला युद्ध, किलों का उपयोग और नौसेना का निर्माण भारत में पहली बार शिवाजी ने ही करा। उन्होंने 4 किलों तथा 2000 सैनिकों से शुरुआत की थी और उनकी मृत्यु के समय तक ये गिनती 300 किलो एवं 1 लाख सैनिकों की हो गई थी। मार्च 1680 में शिवाजी का स्वास्थ्य खराब हो गया। तेज बुखार और पेचिस के चलते 5 अप्रैल 1680 को 52 साल की छोटी सी उम्र में इनका स्वर्गवास हो गया। औरंगजेब ने सोचा कि शिवाजी की मृत्यु के बाद मराठा राज्य खत्म हो जाएगा, लेकिन ऐसा हुआ नहीं। पहले उनके पुत्र संभाजी ने और उसके बाद छत्रपति राजा राम ने मराठा शासन की बागडोर संभाली। औरंगजेब को करीब 25 सालों तक मराठाओं के साथ युद्ध लड़ना पड़ा, जिसकी वजह से वो अपनी मृत्यु के समय तक पूरी तरह से बर्बाद हो चुका था। शिवाजी ने जो मराठा राज्य की नींव रखी,
वो आगे चलकर कर्नाटक से लेकर अटॉक पाकिस्तान तक फैल गई। शिवाजी जैसे मनुष्य कभी मरते नहीं, लेकिन लोगों के हृदय में अपने महान कार्यों, साहस और बलिदानों की वजह से ही हमेशा अमर रहते हैं। आय होप तुम्हाला सगळ्यांना हे बायोपिक खूप आवडलं असेल आणि आम्ही मध्ये मध्ये थोडं इंग्लिश किंवा हिंदी या भाषेचा वापर पण करणार आहे, कारण की आपल्याकडे सगळ्या भाषा बोलणारे सगळे लोक आहेत इकडे आणि त्यांना पण मान देऊन आपण कम्युनिकेशनचे हे जे माध्यम आहेत, वेगवेगळे भाषा आहेत, त्यांचा वापर करून सगळ्यांना आनंदी करण्याचा प्रयत्न करतो। शिवछत्रपतींचा सोहळा असताना या सोहळ्याचे अध्यक्ष म्हणून हे काय कोणा सामान्याचं काम नाही, म्हणूनच शिवछत्रपतींचा आदर्श समोर ठेवून नीती, मती आणि सत्प्रवृत्तीने मार्गक्रमण करणारे, तसेच सर्व शिवप्रेमींच्या पाठीशी खंबीरपणे उभे असणारे कमलजीत सिंह, ऑनरेबल काउंसिल आदेश सुधी, डॉक्टर अरुण वर्मा, ऑनरेबल रचना शाह, ऑनरेबल थारा नरसिम्हा, Honorable Sunil Thakkar and Sandhya Thakkar, and our esteemed, magnificent Honorable Anima Patil Sabre. यांनी आजच्या कार्यक्रमाचे चीफ गेस्टचे स्थान स्वीकारावे ही मी त्यांना विनंती करते आणि त्यांना दीप प्रज्वलनासाठी स्टेजवर बोलवते। आजच्या या कार्यक्रमाला उपस्थित प्रमुख अतिथी मान्यवर प्रसाद जुवटकर, श्री कौशल पटेल आणि प्रियंका पटेल, जीवन गली, उमंग मेहता, प्रकाश डुमरे, अखिलेश व्यवहारे, गौरी घोंगे, अभिनव वर्मा, अचलेश अमर, नरेंद्र गुप्ता, यांनी सर्वांनी व्यासपीठावर यावे ही नम्र विनंती। हॅलो, सर्वांना एक रिक्वेस्ट आहे, मध्ये मध्ये ब्लँक चेअर्स आहेत ना, त्या सगळ्यांनी सरकावून बेसिकली एंडला ब्लँक चेअर्स ठेवा, सो दॅट कोणीतरी बसतील। प्लीज जरा जागा मध्ये प्लीज कोणी वॅकंट चेअर ठेवू नका, मध्ये येऊन बसा, कारण पाठीमागे बरेच जण उभे आहेत, तर मध्ये येऊन बसा। Requesting Narendra Gupta sir, Madan Mohan Patel sir also to be on stage. अजून मी रिक्वेस्ट करते दीपा मोरे, स्मिता मोहिते, सुप्रिया शिंदे, अस्मिता गायकवाड, रागिनी, स्नेहा मोगने, डिंपल बराई, स्मिता परदेशी, माधुरी देशपांडे, शिवांगी पाटिल, सोनाली पाटिल, कोमल मोरे, गणेश भुजबळ, शुभांकर शिंदे, आशिष गावंडे आणि अश्विन पवार यांना स्टेजच्या मागे प्लीज लाईन अप व्हावे। थँक्यू। इतिहासाच्या पाणोपाणी पराक्रमाची या गाथा आहे, इतिहासाच्या पाणोपाणी पराक्रमाच्या गाथा आहे, राजे आमचे छत्रपती चरणी पावन माथा आहे, चरणी पावन माथा आहे। आपल्या संस्कृतीमध्ये कोणत्या कामाची सुरुवात आपण कशी करतो माहितीये का रश्मी तुला? हो, सांगते ना तुला। आपल्या संस्कृतीमध्ये कोणत्याही कामाची किंवा कार्यक्रमाची सुरुवात ही पूजनाने करतो, की जेणेकरून देवदेवतांचे आशीर्वाद व त्यांची उपस्थिती आपल्या कार्यक्रमास लाभेल। आणि मंजुषा, तुला माहितीये का दिव्याचे महत्व काय आहे? हो, तर विविध सांस्कृतिक आणि धार्मिक परंपरांमध्ये दिवा लावण्याच्या औपचारिक कृतीला खोल प्रतिकात्मक महत्व आहे। हे अंधार दूर करण्याचे आणि प्रकाशाच्या प्रवेशाचे प्रतीक आहे।
अज्ञानावर ज्ञानाच्या विजयाचे प्रतीक आहे. दिवा लावणे म्हणजे शुभ कार्यक्रमाची सुरुवात, सकारात्मक ऊर्जा आणि आशीर्वाद प्राप्त करणे होय. दिव्याचे प्रज्वलन हा एक शक्तिशाली आणि प्रतिकात्मक हावभाव आहे, जो मनाच्या प्रकाशाचे आणि ज्ञानाच्या दिशेने सामूहिक प्रवासाचे प्रतिनिधित्व करतो. मावळ्यांनो, महाराजांची जी प्रतिमा गेल्या 400 वर्षांपूर्वीपासून संघर्षाची, स्वातंत्र्याची आणि स्वाभिमानाची प्रेरणा देत आहे, त्या महाराजांच्या तेजपुंज प्रतिमेचे पूजन करण्यासाठी तसेच दीप प्रज्वलन करून अज्ञानाच्या बंदिस्त कवाडांना ज्ञानरूपी प्रकाश देण्यासाठी मी दीप प्रज्वलन करण्यासाठी विनंती करते आपल्या सगळ्या चीफ गेस्टला. Please kindly request all the chief guests to come forward to light the lamp. Ready. स्वधर्म रक्षण्या देवच घेतो जन्म जिजाऊ पोटी. स्वधर्म रक्षण्या देवच घेतो जन्म जिजाऊ पोटी. नाव तयाचे झाले शिवबा, नमन करावे कोटी, नमन करावे कोटी. हे हिंदू श्री सौभाग्य भूतीच्या साजा. नरसिंहा प्रभू शिवाजी राजा. नरसिंहा प्रभू शिवाजी राजा. सुमंगल वातावरणात उजळल्या समयीच्या वाती. सुमंगल वातावरणात उजळल्या समयीच्या वाती. मान्यवरांनी शुभ हस्ते प्रज्वलन कराव्या ज्ञान ज्योती. प्रतिमा पूजनाने तसेच मान्यवरांच्या उपस्थितीमुळे आजचं पूर्ण वातावरण एकदम प्रसन्न झालं आहे. हो तर And this whole atmosphere is lighted up. So one round of applause for all our chief guests. जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी. I will request Deepa More and Smita Mohite to please come on stage, and we will do a small felicitation ceremony for all our honorable chief guests. Deepa and Smita. Honorable Kamaljeet Singh is a general manager of Jindal Saw USA LLC. Please give a round of applause for Mr. Kamaljeet Singh. जय महाराष्ट्र. Honorable Consul
Adesh Sudhi, Head of Chancery, Consulate General of India, Houston. I'll request him to come. Supriya Shinde will facilitate. शिवाजी राजा हे हिंदू शक्ती संभूत दीप्ती दमनी हे हिंदू तपस्या भूत ईश्वरी ओझा हे हिंदू श्री सौभाग्य Will request Dr. Arun Verma, President Sri Sitaram Foundation USA, to please come ahead, and requesting Gauri Ghonge to felicitate Mr. Dr. Arun Verma. Easily. I'll request Honorable Rachna Shah to come forward. She is the President of Hindus of Greater Houston. She'll be facilitated by Rashmi Joshi. भाषा पुरवी कानक भूषक पूजा शिवाजी राजा संकेत गेस्ट ना सगळ्या वॉटर बॉटल शिवाजी राजा I will request Honorable Tara Narsiha to come forward. She'll be facilitated by Asmita Gaikwad. She is ex-president of Hindus of Greater Houston. Tara Narsiha, resident of Houston since 1981. She worked in a presidential role for Bharati Kalai Manaram Houston and Sanskriti Society of Indian Performing Arts. She is associated with Voice of Sanatan Hinduism radio program for past 27 years. So thank you so much, ma'am. I will request the most dynamic Sunil Thakkar to come forward, and if Sandhya is accompanying you, I would wish that. Oh, okay. He is the CEO of Masala Radio, and he's a huge contribution in entire Houston. I would say the entire Texas and America in promoting Indian communities. So he's the Shah Rukh Khan of Houston, actually. So no introduction required. I'm sure you all know him, and I would request Ragini Deore Godse to please felicitate him. I'm just me Mumbai वरून आहे. And you know what the best beach in Bombay is? Who knows the best beach in Mumbai? Shivaji Park Beach. Yeah. And in Pune, one day I want to go to Sinhgarh because I heard of the Kekada Bhaji over there is amazing. But I tell you, I've learned from Shivaji Maharaj to be fearless, absolutely fearless. Aurangzeb could not capture Shivaji Maharaj. 8 years Aurangzeb tried his Senapati to capture Shivaji Maharaj. 8 years they could not capture him. So एक बार औरंगजेब ने उसके सेनापति को बुलाया, सेनापति इधर आओ, 8 साल तुम पीछा कर रहे हो, 8 साल से पीछा कर रहे हो शिवाजी महाराज का, तुम्हें ये नहीं मालूम कि वो किधर है, क्यों? तो सेनापति बोलता है औरंगजेब को, सर बिकॉज हम मुगल हैं, गूगल नहीं. He was fearless. He would hide
but he would come out and he would fight, and I love that about Shiv Maharaj. Bolo Shivaji Maharaj ki. Thank you, Mavlas of America, and thank you, Prasad, for inviting me. And this guy looks like Kapil Sharma, bro. Doesn't he? Looks like Kapil Sharma. I really, such good people from Maharashtra. मैं वैसे हूँ Gujarati, but I really do consider, people say, what are you? I say half Gujarati, half Marathi. So thank you so much, Rashmi. Thank you all. And I would request our extremely talented and honorable Anima Patil Sabre to please come forward. And I would request Neha Mogne to please come and felicitate ma'am. She is a NASA private astronaut mission integrator from NASA Johnson Space Center. Next, I will request Mr. Prasad Zuwatkar, partner and owner of Bob's Lounge and Grill, to come forward. He will be facilitated by Dimple Brand. A loud round of applause, audience, everyone. Yes, thank you. Requesting Prasad to say a few words. Hello, Prasad, don't shove. First of all, thank you everybody for coming over here. And I will thank मी सगळ्यांचा धन्यवाद मागतो आणि स्पेशली आपले मावळाज ऑफ अमेरिका स्पेशली राहुल वगैरे खूप एकदम छान सगळे काम करत आहे अँड टू युनाइट एव्हरीबडी फॉर द शिव जयंती इट्स अ बिग थिंग ओव्हर हियर सो सगळ्यांना शिव जयंतीची हार्दिक शुभेच्छा जय भवानी जय शिवाजी I would request Mr. Kaushal Patel and Priyanka Patel, Desi Brothers owners, to please come forward. I would request Gauri Ghonge to please come forward, and I would request Komal More to come forward and felicitate Gauri. She is the owner and producer of MDRT Insurance Producer. I would request Akhilesh Vyavhare, owner of Namak Mirch, to please come forward and get felicitated by Manjusha Sursi. He's a very big contributor of Mauras and also a very, very nice human, like all of us, but he's very good contributor and he takes part and volunteers along with being a very honorable person.
Thank you, Akhilesh. A huge round of applause for Akhilesh, please. I request Sir Madan Mohan Patel to please come forward. I would request Ashwin Pawar or Madhavi to please come forward to felicitate Sir. Sir Madan Mohan Patel is a huge part of Vadthal Dham Swaminarayan Temple. A huge round of applause for him. I request Sir Achalesh Amar, President Seva Foundation, to please come forward. Shivangi Patil, requesting her to please felicitate Sir. Thank you so much to all our chief guests, first of all, for the entire patience and waiting for us to and standing here patiently. So extremely grateful for that. आम्ही रिक्वेस्ट करतो प्रकाश डुमरे यांना मॅनेजिंग पार्टनर स्टेप अप कॅपिटल त्यांना स्टेजवर यायला आमंत्रित करतो. Requesting to felicitate Sir. Thank you, Sonali Patil. एक्स्ट्रीमली ग्रेटफुल. सगळ्यांना खूप खूप धन्यवाद आणि सगळ्यांचे आभारी की तुम्ही एकदम पेशंटली इथे थांबले. जिरेटो हे उच्च अधिकाराचे प्रतीक आहे. महाराजांच्या पराक्रमाचे प्रतीक, त्यांचे रुबाबदार रूप दर्शवणारे असे हे तेव्हाच्या काळात नाविन्यपूर्ण अनोख्या रचनेचे महाराजांचे आधीच असणारे अलौकिकता वाढवणारे एक वैशिष्ट्य बनले आहे. वाघ नख, हात ते हाता लढाई, वाघाच्या पंजासारखे धातूचे हातात घालण्याचे शस्त्र आहे. हे तेव्हा गनिमी कावा आणि आश्चर्यकारक हल्ल्यांसाठी उपयुक्त होते. जिरेटोप आणि वाघनख देऊन दोन्ही शिवाजींच्या काळात केवळ व्यावहारिक लष्करी साधनच नव्हते, तर सांस्कृतिक आणि प्रतिकात्मक महत्व देखील होते, जे मराठा योद्ध्याचे युद्धकथा आणि ओळख प्रतिबिंबित करतात. तर ही छोटीशी माहिती जी जिरेटो आणि वाघ नखांबद्दलची सगळ्या चीफ गेस्टना आम्ही आता फेलिसिटेशन म्हणून दिली आहे, ती सगळी माहिती तुमच्या मुलांना नक्की सांगा. रिक्वेस्टिंग सर जीवन गाली जर ते आले असतील तर प्लीज स्टेजवर यावे. आणि उमंग मेहता सर जर तुम्ही आले आहात तर तुम्ही पण रिक्वेस्ट करतो आम्ही की तुम्ही पण स्टेजवर या. उमंग मेहता, अगर आप आए हैं तो स्टेज पर हम आपकी राह देख रहे हैं, तो प्लीज रिक्वेस्टिंग यू टू कम अप ऑन द स्टेज.
सूर्य उगवला नसता तर आकाशाचा रंग समजला नसता. सूर्य उगवला नसता तर आकाशाचा रंग समजला नसता. छत्रपती नसते तर संघर्ष समजला नसता. स्वराज्य, स्वधर्म, स्वाभिमान मागून मिळत नसतो. तो घडवितो इतिहास ज्याच्या मनगटात आणि शब्दात दम असतो. तेव्हा दमदार शब्दांनी कार्यक्रमाचा कळस गाठूयात. ऐकूया आजच्या कार्यक्रमाच्या अध्यक्ष माननीय अनिमा पाटील यांना. Extremely thank you for this moment to give a chance to get to speak about this magnetic personality. Anima Patil Sabre is an aerospace engineer, software engineer, and systems engineer, currently working at NASA's Johnson Space Center as a private astronaut mission integrator for the International Space Station. I would hand over and I would love to hear more about ma'am from her own words. Hello. Good afternoon, everyone. How is everyone doing today? Awesome. So, yeah, I thank the Houston Mauras for inviting me to this event today. छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्टोरीज ऐकून शाळेत शिकत असताना आपण मोठे झालो आहोत, राईट? ही इज ऑलवेज बीन सच अन इन्स्पिरेशन. आणि माझ्यासाठी इट्स अन ऑनर अँड आय एम रिअली डीपली हम्बल to be able to talk to you all on this event when we are celebrating his birthday or Jayanti. So thank you so much. And yeah, I'll dive into it. I have so much to talk to kids always and to parents as well and to you all. But I have to keep it short. So I'm going to get started. My name is Anima Patil Sable. So I grew up wanting to be an astronaut since I was a very little girl in India, but never got the opportunities growing up. But what I want to tell you kids is if you have a dream and there are a lot of obstacles or hurdles, it's difficult to achieve your dreams. Do you give up? Does that mean you give up? No, you keep at it and you keep working towards your dream. I don't know if I'm going to be an astronaut in the end or not, a NASA astronaut especially, but I've never given up. Since I was a little girl, I've strived to make this dream come true. And I'm happy where I've reached today. And I might even get an opportunity to fly into space one day. I am a scientist astronaut candidate for a commercial spaceflight research program. I've flown microgravity flights in spacesuits, and I'm also working for NASA as an engineer. So I'm going to share a little bit about me, just to tell you little ones that it's never too late, and to adults as well, to you all my friends, it's never too late to pursue your dreams. And if you work hard, you can make your dreams come true. You can at least get closer to your dreams. So this is the reason why the title is Deep Space Dreams. I'm making something impossible possible even at this stage in my life. So this is a little bit of background. Basically, if you have to do something, if you have an impossible goal, you have to make yourself capable of that goal. That is how I've gotten all these degrees. I am a lifelong student. I continue to study. I'm pursuing my final degree, hopefully, PhD in systems engineering. I've been working for NASA since several years now. I came to the US as a software engineer on an H-1B visa. And because this dream got a little bit dormant because I couldn't accomplish it in India, I wanted to join the Indian Air Force, but the Air Force wouldn't accept women as fighter pilots until recently, right? So I ended up becoming a software engineer, coming to US, and here I saw the opportunities. So you always have to keep looking for opportunities. If your passion towards your dream is genuine, real enough, you will find those opportunities. I pursued my second master's in aerospace engineering with one 3-year-old and the second one on the way. It was challenging at that time compared to when I'm doing my PhD now, when they both are grown up.
But yeah, that's how I started. I had to wait patiently to become a US citizen, because to work for NASA, you need to be a US citizen, right? Because of all the ITAR, arms and traffic and arms regulations and all that stuff. But I never gave up. I have to keep applying for about 4 to 5 years. Finally, when I was about to become a citizen, I got the opportunity to work on the Kepler mission. So I worked on the Kepler mission. I was in California for 20 years, moved to Houston 4 years ago to work in the human spaceflight program, because Houston is of astronauts. Our astronauts live here, train here, they fly to space after they have trained here in Houston. So this is the home of astronauts. And so I wanted to work here, so we moved here 4 years ago, and it's been fun. I've gotten to do so many amazing things. I trained as a flight controller for the International Space Station. I'll tell you all what a flight controller does. And today I haven't updated this one. I'm a private astronaut mission integrator. So we are flying private astronaut missions now. I don't know if you've heard about Axiom. Axiom is a private space company, and they have started flying people from different countries who can pay them a lot of money to fly them to the International Space Station. And because the International Space Station is a government facility owned by NASA, so we at NASA know the systems of the space station. So we help integrate the customer, that is Axiom, and their private astronauts, their requirements with the space station systems and subsystems. So that's my role currently. These are all the things I've been doing towards my astronaut goal. I am a scout master, I'm a pilot as well, scientist, astronaut candidate, like I mentioned to you. I've been a commander for a Mars analog mission and an asteroid analog mission as well. This one is the picture in the right, where we stayed in that habitat for 14 days, locked down in the habitat, simulating a mission to the asteroid Geographos. And yeah, I'll not spend too much time on that. At NASA's Johnson Space Center, I get to meet astronauts, to work with them. This is the Orion spacecraft. I'll talk about that in a little bit. But yeah, I have a story behind every picture, but we don't have time, so I'm going to skip that. I got to work on the Kepler mission, and I'll also mention the Kepler mission in just a few words. Kepler, I don't know how many of you all know about this, but it's a school bus-sized telescope. It was launched in 2009 to look for Earth-like planets around sun-like stars in our galaxy. So there are several stars in our galaxy, right? And our sun is a G-dwarf type of star. So we want to find an Earth-like planet. Why? Because we all have this question, is there life out there? Are there aliens out there, right? To answer that question, we need to take a scientific approach. If we find an Earth-like planet, then we can say there might be aliens there, because we can't travel to those planets yet. So what we're doing right now is using telescopes like the Kepler to look. And yeah, I got to work on Kepler. Kepler is retired now, but it helped us find planets there, and we found there are so many of them. Not all of them are around our sun-like star. Many of them are around M-dwarf type stars, and M-dwarf stars are more in number in our galaxy compared to our G-dwarf type stars. So there is a whole different set of presentation I have about the Kepler mission, but it was an exciting mission to work on. It's one of my favorite missions I got to work on. These are just some posters of some of the planets that Kepler found. Earth-like planets, like they all have different characteristics compared to our Earth, but they are Earth-like, and some of them might hold life on them. So our goal is, we've built the space station. Now we want to go further, deeper into space. The next destination is Mars. But can we directly go to Mars? Not today. We can, but we should not. And why? I will tell you that in a bit. But yeah, that's about Kepler. So today, like I mentioned, I am a private astronaut mission integrator for the space station. The space station is a football stadium-sized laboratory orbiting the Earth, where we have astronauts
living at every point of time, and they are performing experiments in microgravity. We want to understand how the human body behaves in zero gravity. We want to understand how plants will grow in zero gravity, how animals will behave, right? So this is our laboratory where we perform all that research. It's been 25 years since the space station is flying around our planet, and 270 plus astronauts have visited the space station. There is a website where you can track the space station and see it pass over your head in the sky. It's brighter than a star, and it's a continuous blip of light that's going across the sky. So if you Google NASA space station tracker, you will see when it's going to fly over your home or over the place where you live. You should look that up and show it to the kids. You all can track where the space station is flying over your city or place where you live. Again, another picture of the space station. The solar panels is what makes it a football stadium size outpost up there. Now, our next destination is the moon. Why the moon? Why not Mars directly, right? People are saying, we went to the moon during the Apollo missions. So why are we going back to the moon? The reason being, Mars is far, far away from the Earth, 350,000 million miles, that far. With the current technology we have, it's going to take 8 to 9 months to get to Mars, 8 to 9 months to come back from Mars. So that's how much? 1.5 years almost. And then when you go all that distance, you want to stay on the surface, right? And you want to perform some research. So consider 6 months minimum. That brings us to a 2-year-long mission. So we have plants growing on Mars. Is there food on Mars? No. There's no water on Mars. Now we are finding subsurface ice on Mars that we can repurpose and turn it into drinking water, but that's going to need technologies from Earth, right? So if we want to send our astronauts for 2 years to Mars, we are not going to be able to send a lot of supplies with them. It's very expensive to launch rockets, and rockets can carry only so much stuff, right? So we want to first test out all these technologies that we want to help our astronauts with survival on the surface of the planet that's that far away from us. And this is the reason why we are using the moon as a test bed to test technologies that will help our astronauts survive on Mars. That is what is called the Artemis missions. Now, the Apollo missions, when astronauts Neil Armstrong, Buzz Aldrin, and then other NASA astronauts followed them on the surface of the moon, they were Apollo missions. These are Artemis missions because in Greek mythology, Artemis was the twin sister of Apollo. And this is the first time we're going to send the first female astronaut on the surface of the moon in Artemis 3. That is why, because there are women now who will be flying to the moon as well. Apollo was all men only, white men only. This time, we are going to have the first woman on the moon and the first man of color on the moon. So this is the reason why we are calling this the Artemis missions. So yeah, Artemis missions are going to be our missions to the moon, to use the moon as a test bed to test technologies like the lunar terrain vehicle, basically a rover that will help astronauts navigate the surface. There is a habitat where the astronauts will live inside, right? So those will be tested on a moon as well, because moon is the most similar environment to Mars, very extreme. No atmosphere, no oxygen, no air to breathe, right? No water, right? So it's an analogous environment, extreme environment to Mars. This is why we want to test things on the moon, which is closer. So if something goes wrong and our astronauts are in trouble, we can help them, reach them within a couple of days, right? And we can bring them back to the Earth. So once these technologies have been tested here on the moon, then we will be ready to go to Mars in 2030s. So how are we going to the moon? We are going on this big new rocket that NASA has. It's the most powerful rocket that we have today.
the SLS or Space Launch System. Look at the comparison of the space shuttle and the SLS. Saturn V is a rocket that launched astronauts in the Apollo missions to the moon, right? So SLS is slightly smaller in height, but it is more powerful. I got to witness the launch of the SLS. That's the SLS rocket behind me. When Artemis 1, unmanned, no astronauts on board, it flew around the moon and came back in its first test flight. Artemis 1 was the first test flight, and it was a successful space flight. So that's the rocket. This is the spacecraft. This is when Orion is NASA's newest spacecraft now that's going to carry the astronauts around the moon in Artemis 2 and on the moon in Artemis 3 and beyond. So can you believe this is a real spacecraft, Orion spacecraft, and it has taken a selfie of itself with the moon and the Earth when it had gone behind the moon. It's a real picture, a real selfie that a spacecraft has taken first time ever. It's an amazing picture. So that's the spacecraft. Again, another picture of the Orion spacecraft with moon in the backdrop. Again, a selfie. So how does it take selfies? It has cameras on the edge of the solar panels. And that's where we take the pictures from. It's the crew, is the flight controllers and engineers here on Earth who are taking those pictures or sending commands to it to take those pictures. But aren't they amazing? Such a beautiful picture that we've seen. Then the next thing we are doing is, like the space station, like the International Space Station that's orbiting the Earth, we are building a similar space station, a smaller one. It's called the Lunar Gateway. It's going to orbit the moon. So what our astronauts will do is they'll launch, they will dock here. This is Orion. Orion is going to dock there to the Lunar Gateway. From there, they'll take the lander and then they'll go to the surface of the moon. They'll land on the surface. So that's called the Lunar Gateway, a mini space station around the moon that we're going to launch in 2025. So in a couple of years. No, actually next year. But I don't know, next year or 2026. The timelines keep shifting depending on how we are making progress on building these spacecrafts. Again, another picture of Gateway. So Gateway and even the Artemis mission, basically, even though NASA is leading it, there are a lot of countries contributing to it. So it's an international partnership. ESA, European Space Agency, they're going to build the IHAB. JAXA, Japanese Space Agency, they're also going to contribute to the IHAB. Then we have the Canadian Space Agency. Do you guys know the robotic arm that we have on the space station? It's been built by the Canadian Space Agency. They're going to build another robotic arm for the Gateway. That's why it's called the Canadarm3. We have 2 on the space station today. So again, it's an international collaboration. Now, how will we get to the surface? So SpaceX, NASA has given SpaceX that responsibility to build, SpaceX Starship, they're testing it right now. It's going to be similar to the SLS, the most powerful rocket. It's huge. They're still in the testing phases. The tests have failed. It hasn't gone out of the lower Earth orbit or even escaped Earth's gravity yet. But because it's so huge, they're doing it in stages. They're getting data every time there is a failure. And the second launch was more successful than the first one. So this is what the astronauts are going to use to get to the surface. You can see how tiny the astronauts are and how huge this Starship is, right? They're going to need an elevator to come down from the top to the bottom. That's how huge Starship is. And then we have another company building another lunar lander for NASA. It's Blue Origin. Their lander is called the Blue Moon lander. So astronauts will be taking this one to the surface as well. And the goal basically is, first with Artemis 3, Artemis 4, and Artemis 5, we will just get to the surface because we're going back after such a long time. We will just test how things work. And then from Artemis 6 onwards, we are going to set up a lunar base camp where there will be a habitat, there will be these rovers, and astronauts are going to stay there for longer durations. Actually, in Artemis 3, they're going to be there on the 2 astronauts, the first woman and the first man of color. They're going to live on the surface for 1 whole week.
We did not do that before with the Apollo missions. This is the first time we will be living on the surface for an entire week. And then we're going to increase that period 14 days, a month, 2 months, 3 months. This is how we will start preparing for Mars, because Mars is going to be long duration. So, and then these are just a few pictures. Are we on time? I think we are on time, right? Yeah. We're, okay. Just a few pictures from my analog missions. Like I mentioned, I was a commander for NASA's Hera mission, MDRS. So why do we do these analog missions? Because we want to understand when astronauts are going to be on the moon and Mars for longer periods, away from their families, away from living in a confined environment, right? Away from loved ones, but they will always have to be in a closed environment. Why? If they step out, what's going to happen? They're going to die instantly because there's no air to breathe. So every time they'll have to be in a small, confined environment. How does that impact your psychology? When you're in a closed, small space, living with three other people, crewmates, who you haven't lived all your life with, away from your family, it starts impacting your psychology. And doing the same things over and over. You don't even get to eat fresh food or drink water, fresh water. It's all recycled water. So what does that do to the human mind? That's what we want to understand. And that is why we do these analog missions. We lock down people who are astronaut-like into habitats. That habitat is the Mars Desert Research Station habitat. This is the inside of the Hera habitat. I don't know if I have pictures of the, yeah, that's the Hera habitat. This one is here in Houston at NASA Johnson Space Center. So I was in there for 14 days with my crewmates. And this was our life, just a few pictures of our life on the mission. So we were basically testing the impact of solitary confinement on our psychology. That was what isolation and solitary confinement. I won't go. Like I said, every picture has a story behind it, and I can keep talking forever. But we have to stick to a time limit, so I'll just skip through this. And this was in Utah. There is a place called the Mars Desert Research Station. So we were trying to simulate the Martian mission basically, and understand how astronauts will live and work on Mars. So here, when you see, this is not a proper spacesuit, but it was something we put together. Yes, we are in a confined environment up here because we are breathing through that air. Backpack has air circulation on it. We're breathing through that. It's challenging when you're doing that and walking uphill, downhill for 3 to 4 hours on your EVAs or extravehicular activities that astronauts will perform when they get out on the moon or on the surface of Mars, right? Exploration activities, basically. So that's what we got to do there, which we didn't get to do in Hera. And then, yeah, I've been a bioastronautics researcher. I trained as a scientist astronaut candidate. I have flown in this airplane, in this spacesuit, to test the performance of the spacesuit. Microgravity flies. So when the airplane flies parabolas, we experience zero gravity. That's when we perform our tasks to test the spacesuit. So this has been my journey towards my goals. Like I mentioned, I don't know if I'll succeed, but these experiences are teaching me to understand what it takes to become an astronaut, how challenging it is. So I hope I shared something really interesting with you. I'm on social media like we all are. And if kids have questions, if you all have questions, do ping me. For the kids, I want to say this. NASA is going to the moon and then to Mars. And you all know that private space companies are flying people as well now. So the space industry is booming. We need people, younger kids, to study science. If you want to become an astronaut, if you want to come work for NASA as an engineer, be good in science and math. You know, I did not like math as much growing up also, but I knew that for my goal, I need to become good at maths. Physics was my favorite subject. And in physics, we need calculus, right? And so it was challenging for me, but I never gave up. I worked harder because I knew if I want to pursue my dreams,
achieve my dreams, I have to be good at challenging myself. I love to challenge myself, and then I work hard and make things come true. So I got good at math, not excellent or not brilliant, but I got good at math, and I was able to complete my master's in aerospace engineering. Today I'm doing my PhD in systems engineering. So all you have to do is believe in yourself and work hard and achieve your goals basically. So come work for NASA, be good at science and math, do good in school, high school. And if you have any questions, reach out to me. I'll be happy to answer your questions. Message me on my social media, and I'll reply as soon as I can. Okay. But yeah, this is good times. Working on the Artemis missions is fun. You are a part of the next generation. Artemis generation is what we are calling ourselves, because we're working to get humans on the moon again. So this is good time to come work for NASA. Okay. With that, I'll stop here. And do we have time for questions? No time for questions right now, right? What a valuable presentation, guys. Everybody, I want everyone to stand up and clap for us. I want everyone to stand up and clap for us. Thank you so much, Animal. Thank you so much. Thank you, everyone. Yeah, please be seated. I have extremely small words to thank Honorable Ma'am Anima Patil Sabre, because such a dynamic personality, and even at this stage of life she is studying and she is where she is. आता सगळ्या आपल्या मुलांसाठी एक खूप मोठं प्रोत्साहन म्हणून आपण अनिमा पाटील साबळे यांना एक मोठा राऊंड ऑफ अप्लॉज देऊया. एक इन्स्पिरेशन म्हणून त्या आपल्याकडे इकडे आज आल्या आहेत. तर खूप खूप जास्त मोटिवेशन आपण त्यांच्याकडून घेतलं पाहिजे, आणि त्याच्यासाठी खूप आभारी आहे की त्यांनी वेळ काढून इकडे आल्या. सो थँक्यू सो मच मॅम. रश्मी, 1 मिनिट. रश्मी, मावळ्यांनो, तुम्हाला एक खुश खबर. मसाला रेडिओ सुनील ठक्करजी एक wants to announce something for us. Okay. So we just heard about how this Artemis mission, you go on the moon or you go on Mars and you stay by yourself, solitary confinement sometimes. And I'm the opposite. I'm exactly the opposite. I like people. And that's why when we celebrate with 10,000 people. The largest Holi in the US, I want to invite all you Mavadas for the largest Holi in the US, March 2nd. We get more than 10,000 people there. And it's a full family event, color-friendly event, free water, free, actually Bob, Prasad and Bob are giving away free water. So it's March 2nd, Saturday. And for all your Maudas committee, everybody that's on your committee that put this event together, everybody that's Rashmi and the co-MC and all the committee members and their families, I want to give you all complimentary tickets for your committee members and their families, and invite everybody else in Maudas to come out and celebrate Holi with us March 2nd, Saturday, March 2nd, Houston Holi, HoustonHoli.com. For more information, stay tuned to Masala Radio 98.7. Hello, hello. Thank you so much. Sunil. Thank you so much. And this is extremely generous of you की तुम्ही आम्हाला सगळ्यांना कॉम्प्लिमेंटरी तिकीट देतात. So thank you so much, Sunil. Very nice. Thank you for inviting. Absolutely. शिवजयंतीच्या स्मरणार्थ सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन करणे हा या पूज्य ऐतिहासिक व्यक्तिमत्वाचा सन्मान करण्याचा आणि मराठी संस्कृतीचा उत्सव साजरा करण्याचा एक अद्भुत मार्ग आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचे जीवन, कर्तृत्व आणि मूल्य, शिवघोषणा, ज्याला अनेकदा शिवाजी महाराजांचा करार संबोधला जातो, त्याचा यात समावेश आहे. यामध्ये वीरश्री निर्माण करणारी मराठी गीते, भजने, लोकनृत्य, पोवाडा, शिवाजी महाराजांच्या जीवनातील भागांचे वर्णन करणारी ऐतिहासिक प्रेरणादायी कविता या सगळ्यांचा समावेश होतो.
आता आपल्याकडे एक खूप मस्त परफॉर्मन्स येत आहे. हा परफॉर्मन्स मावळा डान्स स्कूल त्याची ओनर शिवांगी पाटील यांनी पूर्ण कोरिओग्राफ केलेला आहे. तर त्यांचं गाणं हे बाळ शिवाजी यांच्यावर आहे. शिवरायांच्या वयाच्या पहिल्या 6 वर्षे धावपळीत गेली, पण या धावपळीत जिजाबाईंनी शिवरायांना उत्तम शिक्षण दिले. त्याच्यावर एक छोटस खूप मस्त कोरिओग्राफी केलेलं हे गाणं आणि हा डान्स हे नृत्य शिवांगीनी बसवलेलं आहे. सो लेट्स welcome all the little Mauras and the amazing little kiddos on the stage, and please cheer them and motivate them. They are going to set the stage on fire. So I would like to introduce all the kids. There is Gauri Ghonge, Gauri Ghab, Sharvi Joshi, Sara, Ravi, Nisha, Samar, Anaya, Kartikeya, Ansh, Aradhya, Kushal, Riyansh आणि बाल शिवाजी म्हणून शिवबा हे आले आहेत आणि जिजामाता म्हणून रोहिणी दबडे या स्टेजवर आहेत. तर या सगळ्यांना खूप प्रोत्साहन देता वेलकम करा सगळ्यांना आणि लेट्स गिव्ह देम ऑल द पॉसिबल मोटिवेशन बिकॉज दीज किड्स आर परफॉर्मिंग आफ्टर अ व्हेरी लॉंग टाइम. हॅलो, प्लीज सगळ्यांनी बसून घ्या, कोऑपरेट करा. ज्यांना कोणाला फोटो काढायचे आहेत आणि फॉयर मध्ये आहेत त्या त्यांच्यासोबत फॉयर मध्ये प्लीज काढा. डोंट मेक क्राउड हिअर. ओके, प्लीज रिस्पेक्ट एव्हरीबडीज परफॉर्मन्स. ओके, these kids have been for trying to and practicing almost 2 months, so we have to respect their hard work and all. Let's focus and don't talk with each other. I appreciate your support. सुलभा पारणा बाळ शिवाजीचा, सुलभा पारणा बाळ शिवाजीचा. चंद्र कसा आई शोभतो पुस्तक जाऊचा, चंद्र कसा आई शोभतो पुस्तक जाऊचा. सुलभा पारणा बाळ शिवाजीचा, सुलभा पारणा बाळ शिवाजीचा. सूर्य नभी नवलाईचा. शिवाजीचा, बाळ शिवाजीचा. चंद्र कसा हा इंद्र शोभतो पुस्तक जाऊचा, चंद्र कसा हा इंद्र शोभतो पुस्तक जाऊचा. सुलभा पारणा बाळ शिवाजीचा, सुलभा पारणा बाळ शिवाजीचा.
सदानंदाचा मराठी मातीला धनी सह्याद्रीच्या उच्च शिखराचा भंडारा तो घडीला स्वातंत्र्याचा मान देई समजा आया पाया बहिणी जायची हाय तलवार नाचायचा नावान भीसी बघताय मल्हारी शिव मल्हार मल्हारी शिव मल्हार मल्हारी शिव मल्हार मल्हारी माता शिव मल्हार देवाचा मल्हारी रंग माझा राज देवा देव भंडारा तो बघा कैसा साजा देवाचा मल्हारी रंग माझा राज देवा स्वराज्य धन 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 शिवरायांची अन मराठी जिजामातेचा मान मराठी साथी शत्रू सारा भगवाच्या काळात रोविल मराठी आले मराठी आले मराठी आधी नाही अशा शिवाजी मुली तो वैराची मुंडकी मोजून पाचाई सोडते असे मराठी आले मराठी आधी नाही अशा शिवाजी मुली तो वैराची मुंडकी मोजून पाचाई सोडते असे मराठी वाह, काय धमाकेदार परफॉर्मन्स होता. या गोड फुलांचं कौतुक करूया मोठ्या टाळ्यांच्या स्वरात. तर या छोट्या छोट्या पिल्लांना आणि इतक्या उत्साहाने त्यांनी इतका मस्त मस्त परफॉर्मन्स केला, तर अजून एकदा होऊन जाऊ द्या टाळ्यांची गडगडाट. आस्ते कदम आस्ते कदम आस्ते कदम स्वराज्य संस्थापक वज्रचूडा अलंकृत राष्ट्रमाता राजमाता मासाहेब जिजाऊ मासाहेबांचा जिजाऊ मासाहेबांचा जिजाऊ मासाहेबांचा महाराज गणपती गजाश्वपती भूपती प्रजापती सुवर्ण रत्न श्रीपती अष्टवदान जागृत अष्टप्रधान वेष्टित न्यायालंकार मंडित शस्त्र अस्त्र शास्त्र पारंगत राजनीती धुरंधर प्रौढ प्रताप पुरंदर
छत्रपती शिवाजी महाराजांचा विजय असो. छत्रपती श्री शिवाजी महाराजांचा विजय असो. महाराज स्वराज्य रक्षक धर्मवीर धर्म पंडित सकल गुण पंडित सह्याद्रीचा सर्जा श्री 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 संत संभाजी महाराजांचा संभाजी महाराजांचा छत्रपती संभाजी महाराजांचा नमो पार्वती पते हर हर नमो पार्वती पते हर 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 तुमचं आमचं नातं काय जय जिजाऊ जय शिवराय तुमचं आमचं नातं काय जय जिजाऊ जय शिवराय जोरात पत्नी सगळी उठली गेली पाहिजे जोरात तुमचं आमचं नातं काय जय जिजाऊ जय शिवराय जय भवानी. जय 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 भवानी जय. Thank you so much, श्री गजानन गायकवाड, फॉर शिवघोषणा, ज्याला शिवाजी महाराजांचा करार असेही संबोधले जाते, ज्यात छत्रपती शिवाजींच्या राज्यकारभाराची मार्गदर्शक तत्वे समाविष्ट आहेत. मराठीतच रचलेले न्याय, कल्याण आणि धार्मिक सहिष्णुतेबद्दलची त्यांची वचनबद्धता दर्शवते. शिवघोषणा ही शिवाजी महाराजांच्या तत्वनिष्ठ आणि सर्वसमावेशक शासन व्यवस्थेशी असलेल्या बांधिलकीचा पुरावा आहे, ज्यामुळे मराठा साम्राज्याच्या लोकाचारावर अमिट छाप पडतो. यातून एक सुसंवादी समाज निर्माण करण्यासाठी छत्रपतींची दूरदृष्टी समजून येते. थँक्यू सो मच. आता एकदम धमाकेदार परफॉर्मन्स येणार आहे. स्टेजवर सगळ्यांना लेझिमचा सगळ्या पुरुषांनी केलेला हा एकदम मस्त परफॉर्मन्स तुम्हाला त्याचा आस्वाद घ्यायला मिळेल. या परफॉर्मन्सची कोरिओग्राफी स्नेहल देशमुख यांनी केलेली आहे. स्नेहल देशमुख, त्यांच्यासोबत प्रवीण पाटील, सौरभ जोशी, ईश्वर पाटील, महेश खोत, चेतन कुठळे आणि प्रवीण पाटील हे सगळे या स्टेजवर आता आलेले आहेत. ओके, स्टेज ऑन फायर एव्हरीवन. हॅलो हॅलो, नमस्कार मंडळी, नमस्कार. बोला गणपती बाप्पा मंगलमूर्ती. जर सूर्यनारायण उगवले नसते तर आकाशाचा भगवा रंग समजला नसता, तसंच छत्रपती शिवरायांचा जन्म झाला नसता तर हिंदू धर्माचा खरा अर्थ समजला नसता. बोला श्रीमंत श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की जय भवानी, जय भवानी, हर हर महादेव. असा जोश, असा उत्साह मला अपेक्षित आहे. म्युझिक प्लीज. अरे दुश्मन असू देत, गनीम असू देत, किती बी हुशार. अरे दुश्मन असू दे, गनीम असू दे, किती बी हुशार. शिवरायांच्या बुद्धियुक्तीचा लागला पार. शिवरायांच्या बुद्धियुक्तीचा लागला पार. हे लागला पार, लागला पार. अरे लागला पार, लागला पार. हे शिवरायांच्या बुद्धियुक्तीचा लागला
डायनामिक आणि अप्रतिम परफॉर्मन्स, सगळ्यांनी एक टाळ्यांची गडगडाट होऊन जाऊ द्या. यातले काही जण असे आहेत की ते पहिल्यांदा नाचतायत स्टेजवर, तर त्यांच्यासाठी अजून एकदा लेझिम हा वीरश्री म्हणजेच वीर भावना निर्माण करणारा डान्स प्रकार आणि या पारंपरिक नृत्य प्रकाराचा महाराष्ट्रात उगम झाला. तालबद्ध हालचाली, उत्साह आणि चपळता, एकता, टीम वर्क, सामाजिक बांधिलकीला प्रोत्साहन देते. हे नृत्य महाराष्ट्राच्या सांस्कृतिक अस्मितेमध्ये, विशेषतः मराठी भाषिक लोकांमध्ये खोलवर रुजलेले आहे. हे समाजासाठी अभिमानाचे आणि वारशाचे प्रतीक आहे. आता आपण ढोल ताशाचा परफॉर्मन्स करणार आहोत. तर मी अजित देशपांडे यांचा वुडलँड्सचा ढोल ताशाचा ग्रुप आहे आणि त्यांनी खूप मस्त परफॉर्मन्स बसवलेला आहे आणि आम्ही सगळे आभार मानतो की त्यांनी आमचं आमंत्रण स्वीकारलं आणि ते इकडे स्टेजवर आले आहेत आणि ते मावळाज ऑफ अमेरिका आणि मावळाज ऑफ ह्युस्टन ह्याच्यासाठी परफॉर्म करतात. तर तुमचे खूप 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 धन्यवाद. तर ढोल ताशाबद्दल किती म्हणायचं आणि किती नाही ग मंजुषा. ढोल वाजायला लागले की एका वेळेसर उत्साह सुरू होतो. पाय थरथरायला लागतात आणि गाण्यावरती डोलायला लागतात. विशेषतः प्रत्येक उत्साहात ऊर्जा आणि उत्सव वाढवतो. तर होऊन जाऊ द्या. जय शिवराज है, जय शिवराज है.
खूप खूप धन्यवाद. आणि इतका धडाकेदार परफॉर्मन्स होता. स्टेज वर आणि ऑडियन्स मधले सगळे तुम्ही नाचले की नाही थोडस तरी? सगळ्यांनी डोलायला पाहिजेच पाहिजे. थँक्यू सो सो मच. खूप मस्त परफॉर्मन्स झाला आणि आमच्याकडून ही छोटीशी एक सप्रेम भेट आणि तुमचा सत्कार करायला आम्हाला चान्स दिला त्यासाठी थँक्यू. तर आता आपला नेक्स्ट धमाकेदार परफॉर्मन्स हा असणार आहे पोवाडा. तर पोवाडाचं विविध पैलूंमध्ये महत्व आहे. पोवाडा हे सांस्कृतिक वारसा जपण्याचे आणि पुढे होण्याचे एक माध्यम आहे. ऐतिहासिक घटना, परंपरा, लोकभावना यात समाविष्ट होतात. काव्यात्मक कथा, वीर कृत्ये, लढाया आणि महत्वपूर्ण घटनांचे स्पष्टपणे वर्णन हे पोवाड्याच्या माध्यमातून होतं. शूर आणि शौर्य गाथा पुन्हा पुन्हा सांगून पोवाडा समाजामध्ये ओळख आणि अभिमानाची भावना निर्माण करतो. मनोरंजन तर होतेच होते, पण त्यासोबत सांस्कृतिक ज्ञानाचा सत्यात योगदान होतो आणि पिढ्यानपिढ्या हा वारसा आपण जपतो आहे. चला तर मग या छोट्या मावळ्यांसोबत अशाच एका ऐतिहासिक काळामध्ये जाण्याचा प्रयत्न करूया. कॉस्ट्युम कॉन्टेस्ट साठी सगळ्या पार्टिसिपंट्सने बॅक स्टेज यायचं आहे. आता volunteers also go backstage for costume contest. नमस्कार मंडळी. हा वरद अवेदान आणि आम्ही शिवरायांचा पोवाडा सादर करणार आहोत. नमस्कार. महाराष्ट्राच्या मातीत थोर असे असंख्य लोक होऊन गेली, पण त्याला सगळ्यांनी आपला राजा मानला, मनाने राजा मानला. असा एकच माणूस, एकच राजा होऊन गेला, शिवराय. त्या राजांनी कसलेल्या पिसलेल्या लोकांना जाग केली. खुरपी नांगरी सोडून लोकांना हाती तलवार दिल्या आणि मगरूर सुलतानाविरुद्ध उभं केलं. अशा त्या क्षत्रिय गुलाम कंसाला तेव्हा बाप लेकाची ही विनम्र भेट. ओके माइक खाली, माइक थोड़ा खाली.
धन्य शिवाजी राजा धन्य शिवाजी राजा धन्य शिवाजी राजा सोळा वर्षांचा कोवळा शिवबा रयतेवर होणारे अत्याचार बघून त्याचं रक्त खवळलं. त्यांनी मावळातले आपले सहकारी आणि सवंगडी गोळा केले. येसाजी कंकर, बाजी पासलकर, कान्होजी जयदे, तानाजी मालुसरे, मोरोपंत पिंगळे, चिलिमकर, मरळ, बांदळ इत्यादी सगळे आपले सवंगडी जमा करून सगळे थेट पोचले रायरीच्या डोंगरावर. राजेश्वराच्या गाभाऱ्यात सगळ्यांनी बेल भंडारा वाहिला आणि स्वराज्याची शपथ घेतली. शिवबाचं वय 16 शिवबाचं वय 16 शिवबाचं वय 16 मला गोळा जोडला मावळा त्यांनी जोडला मावळा. शिवबाचं वय 16 शिवबाचं वय 16 शिवबाचं वय 16 मला जोडला मावळा जोडला मावळा. काय दिवाला केला मोगलांचा करी मला महादेव महादेव शिवरायांची कीर्ती काही दिवसागणिक पसरत होती. त्यांच्या पराक्रम ऐकून आदिलशाह, कुतुबशाह, खुद्द मोगल बादशाह घाबरले. त्यांनी शिवरायांना नमवायला फौज फाटा पाठवला, बहादर पाठवले, हत्ती, घोडे, उंट, तोफा, खजिना रिटा केला. पण सह्याद्री सिंहाला कोणी आवरू शकलं नाही. मस्त सुलतान आले, मस्त सुलतान गेले, पण शिवरायांना कोणी काबीज करू शकलं नाही. शिवराय धीर गंभीर शिवराय धीर गंभीर शिवराय धीर गंभीर रामदा धीर दानजी बाजी सोबती वीर. शिवराय धीर गंभीर रामदा धीर दानजी बाजी सोबती वीर. पहिलं कुणाचं ते शिवाला पहिलं कुणाचं ते शिवाला पहिलं कुणाचं ते शिवाला फणस जणी काढला कोथळा फणस जणी काढला कोथळा फणस जणी काढला कोथळा करून गावा विंद शिवा ओजी जिंजी करून गावा ओजी जिंजी करून गावा विंद शिवा ओजी जिंजी. शिवरायांनी लावलेलं स्वराज्याचं रोपटं महाराष्ट्राच्या मातीत रुजलं, वाढलं आणि फोफावलं. कारण त्यावेळी महाराष्ट्रात होती कणखर माणसं, कष्टकरी माणसं, मातीत पाय रोवून उभी राहून मोडेन पण वाकणार नाही म्हणणारी माणसं. राजा सुखरूप पोहोचलाय याची खात्री होईपर्यंत पावनखिंडीत मृत्यूला पण वाट बघ म्हणणारी माणसं. अशा लाखो स्त्री पुरुषांनी आपला घाम गाळला, रक्त सांडलं, वेळ पडल्यावर घरादारावर नांगर फिरवला. त्या लाखो स्त्री पुरुषांना शहराचा मानाचा मुजरा. माझी पन्याई मराठी
जय भवानी जय शिवाजी. तुम्ही सगळ्यांनी साथ दिली या पोवाड्याला. थोडी टेक्निकल डिफिकल्ट आली तरी तुम्ही सगळ्यांनी खूप छान साथ दिली, त्यासाठी खूप खूप धन्यवाद. पण रोहित, मी तुला एक विनंती करते की स्टेजवर ये आणि आम्ही तुम्हाला मेडल देऊ. आणि जमेल रोहित तर 2 शब्द पण. थँक्यू एव्हरीबडी. वरद आणि वेदांग आणि आमचा पहिलाच परफॉर्मन्स होता, सो खूप खूप माफ करा. पण शिवरायांच्या प्रेमानंतर पोरं तयार झाली आणि आम्ही हा पोवाडा स्वतः बसवलेला आहे. थँक्यू. तर आपली सगळी संस्कृती इथे धरून चालून आपण जे आपल्या पोरांना शिकवतो आहे, त्याचं हे एक उदाहरण म्हणजे रोहित. तर थँक्यू सो मच रोहित फॉर दिस ऑसम परफॉर्मन्स. आपण एक 2 मिनिटं देऊया. ही टेक्निकल छोटीशी एक टेक्निकल इश्यू आला आहे, आम्ही तो सॉल्व्ह करतोय. एक 2 मिनिटं आणि तोपर्यंत आपण एक क्विज खेळू शकतो. तर तानाजी, तानाजी, जेव्हा तू रेडी असशील तेव्हा आम्हाला सांग, तोपर्यंत आम्ही एक क्विज खेळतो. ओके. तर कोण थोडं लाईट विठ्ठल तू देऊ शकतो का ऑडियन्स मध्ये? लाईटची टीम थोडस लाईट मागे, थोडं प्रकाश पाडावा. कॉस्ट्युम. तर 1-2 प्रश्न आपण विचारू आणि त्या पोरांना छोटे छोटे आपण एक खाऊ देऊया. तर बर्थ प्लेस ऑफ शिवाजी महाराज हे कोण सांगू शकतं? बर्थ प्लेस ऑफ शिवाजी महाराज. हो सांग. ये इकडे, ये. ये. तुझं नाव काय आणि शिवाजी महाराजांचं जन्मस्थान सांगशील? नाही रे, मोठी पाहिजे लागली. नाही जाणार. शाबास. तुझं नाव सांग. उर्वी, तुला बरोबर उत्तर देण्याबद्दल एक मेडल आणि एक छोटस ओरिओचं पॅकेट. बरं, अजून एक आपण प्रश्न विचारूया आणि कोण उत्तर देईल त्याचं? शिवाजी महाराजांचे गुरु कोण होते? तरी नाही पोचणार. शिवाजी महाराजांचे गुरु कोण होते? ये. अवनी, शाबास. शिवाजी महाराजांचे गुरु सांगशील पिल्लू? दादाजी कोणते बरं, तर तिला पण अवनीला एक मस्त छोटस मेडल आणि थोडासा खाऊ. ये इकडे, ये. कॉस्ट्युम कॉन्टेस्टचे पार्टिसिपेंट्स प्लीज स्टेजच्या पाठीमागे लाईनअप व्हा. कोणी राहिलं असेल अजून मागे जायचं तर प्लीज स्टेजच्या पाठीमागे लाईनअप व्हा. आपण कॉस्ट्युम कॉन्टेस्ट चालू करतोय थोड्याच वेळात. सगळ्यांना शाबास आणि सगळ्यांनी साथ दिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. आता आपण
कॉस्ट्युम कॉम्पिटिशनला सुरुवात करतोय. तर सगळ्या मुलांना ग्रुप वाईज, ग्रुप ए, ग्रुप बी आणि ग्रुप सी अशा सगळ्यांना मागे स्टेजच्या मागे लाईन अप व्हायला आम्ही विनंती करतो. प्रतिनिधी हजर समारंभात प्रतिनिधी हजर समारंभात शिवशेक सुरू झाला राज्याभिषेकाला आज मी तिला 300 वर्षे झाली मोदयास शताब्दी महोत्सवात शाहीर पिराजी गातो कवनात. उपस्थित मान्यवर व मावळ्यांनो, आम्हाला तुमच्यासाठी एक अनोखा व मनमोहक विभाग सादर करताना आनंद होत आहे. आमचं कॉस्ट्युम कॉन्टेस्ट भारतीय इतिहासाच्या समृद्ध टेपेस्ट्री भोवती आधारित आहे. आज आमचे बाल मावळे काळाच्या पलीकडे जातील, विविध ऐतिहासिक कालखंडातील पोशाखाचे अभिजातता आणि महत्व दाखवून भारताच्या संस्कृती जडणघडणीला आकार देणाऱ्या युगांमधला एक व्हिज्युअल प्रवास देखील करतील. त्यात तुम्ही नक्की त्यांच्या बरोबर सहभागी व्हा. आमचे बाल मावळे प्राचीन राजवटींचे वैभव, मध्ययुगीन काळातील शाही आकर्षण आणि वसाहती प्रभावांची कृपा जिवंत करत असताना मंत्रमुग्ध होण्याची तयारी तुम्ही नक्की करा. यातून आमच्या सांस्कृतिक वारशाची विणलेल्या वैविध्यपूर्ण कथांना श्रद्धांजली अर्पण करण्याचा आमचा उद्देश आहे. तर तयार राहा. तर सगळ्यात पहिले आपण ग्रुप ए नी सुरुवात करतो आहे. जिजा बेल्हेकर. जिजा ती आता आपल्या समोर येत आहे राजमाता जिजाऊ म्हणून. ए ग्रुपच्या 10 जणांना विनंती. ए ग्रुपच्या 10 पार्टिसिपंट्स. झालं ब्लिंक होतंय, चालू झालंय. झालं. आपण एक थोडंसं चेंज करूया. सध्या जी टेक्निकल डिफिकल्टी होती ती आता गेलेली आहे. तर मग आपण तेच कंटिन्यू करू कॉस्ट्युम कॉम्पिटिशन आणि त्यानंतर तानाजी हे आपल्याला एक छोटंसं प्रेझेंटेशन देतील. तर ग्रुप ए चे पहिले 10 पार्टिसिपेंट्स जिजा बेलेकर, तन्वी सुरसे, हर्ष झिंगाडे, शाही जोशी, मायरा अदित सिलवणकर, कायरा कुणाल विघ्ने, जिजा प्रदीप साळुंके, मेधा दहीवाले, रिशांत सिंगन, सकल्या कसीदेव. जिजा बेल्लेकर आता आपल्या समोर येत आहे राजमाता जिजाऊंच्या पोशाखात. ए नंबर 1. ए नंबर 3. 17व्या शतकात हर्ष झिंगाडे, 17व्या शतकात मराठा साम्राज्याची स्थापना करणारे
छत्रपती शिवाजी महाराजांच्या वेशात येत आहे हर्ष. A3. A2 तन्वी स्वप्नील सुरसे. आपल्या बाल शिवाजी आपल्या समोर घेऊन आली आहे तन्वी सुरसे. A4 शार्वी जोशी. महाराष्ट्राची कुलस्वामिनी, छत्रपतींचे कुलदैवत तुळजाभवानीच्या वेशात येत आहे शार्वी. A5 मायरा तिलवंकर. ऊर्जा आणि शक्तीचा स्रोत शिवकन्येच्या रूपात येत आहे मायरा. A6 कायरा विघ्ने. भारतीय नौदलाचे जनक छत्रपती शिवाजी महाराजांच्या वेशात कायरा विघ्ने. A7 जिजा प्रदीप साळुंखे. छत्रपती शिवाजींच्या महाराजांचे चरित्र घडवण्यात मोलाचा वाटा उचलणाऱ्या राजमाता जिजाऊंच्या वेशात मेधा दहीवाले. ए ग्रुप नंबर 8. भारतभर अनेक हिंदू मंदिरे, नदी घाट आणि धर्मशाळा यांची स्थापना करणाऱ्या, उचित न्यायालयांसाठी प्रसिद्ध असणाऱ्या अहिल्यादेवी होळकर यांचे वेशात आहे मेधा दहीवाले. रिशान सिंघन. A9 शिवनेरी गडावर जाणलेल्या आणि शिवाई देवाच्या नावावरून नाव ठेवलेल्या छत्रपती रिशान सिंघन. सगळ्यांचं टाळ्यांच्या कडकडात अभिनंदन. आता मी बॅक स्टेजला ए ग्रुपचे 11 ते 20 नंबरला लाईनअप व्हायला सांगते. तिकडून जा म्हणजे तिकडून. ग्रुप ए नंबर 11 ते 20. सकल्या कसितेवर. हातातील तलवार आणि पाठीवरील ढाली शिवाय ज्यांच्याकडे सैनिक असल्याचा कोणताच पुरावा नव्हता अशा मावळ्यांच्या वेशात येत आहे सकल्या कसितेवर. साकल्य. A12 मिहिका भापकर.
A12 मिहिका भापकर. आली फुक्कत नाण लचकत मान मुरडत हिरया राणी. मराठी मुलगी मिहिका भापकर. मिहिका 12 नंबर ती पंडित जवाहरलाल नेहरू बनलेली आहे. A14 सार्थ कवी टक्के मावळा. A15 अनायरा शिंदे छत्रपती शिवाजी महाराज. सामर्थ्यशाली आणि प्रागतिक राज्य उभारणाऱ्या छत्रपती शिवाजी राजांच्या भूमिकेत येत आहे अनायरा. A16 निहाल चिंदारकर. संत ज्ञानेश्वर. फक्त 16 वर्षांच्या लहान वयात ज्यांनी ज्ञानेश्वरी आणि अमृतानुभव या ग्रंथांची रचना केली संत ज्ञानेश्वर. A16 निहाल चिंदारकर. A17 रेणुका पिंपरीकर राजमाता. A17 रेणुका पिंपरेकर राजमाता. A18 भीरा करार भीरा अली. A18 A19 नायरा मुरकीकर. सगळ्या छोट्या मावळ्यांना जिजामातांना थँक्यू. ग्रुप बी नंबर्स 1 to 10 1 ते 10 सगळ्यांनी स्टेजवर यावे. ग्रुप बी निमिषा हलाडे भारत माता. निमिषा पुढे ये. निविशा हळदे जिच्यामुळे भारतीयांना आदर्शाच्या मार्गावर चालण्याची प्रेरणा मिळते व ती हिंदू धर्माच्या सनातन संस्कृतीत अवतार मानली जाते अशी भारताची माता निमिषा. B2 जीवा डांगरे राणी
राणी लक्ष्मीबाई. शूरवीर राणी लक्ष्मीबाईंसाठी टाळ्या. बी3 शान्वी गवडे. वारकरी त्यांनी अभंग, कीर्तन, धार्मिक साहित्याच्या विविध रूपांतील सर्व प्रेरणा दिली अशा महाराष्ट्राच्या भक्तमय इतिहासातील महत्वाच्या व्यक्ती वारकरी समुदायातील शान्वी गावडे. बी4 हिरा मुसळे. हिरा मुसळे हिरकणी. प्रेमाच्या व धैर्याच्या प्रतिमेचे प्रतिष्ठान अशा हिरकणीच्या वेशात नंबर नियम विश्वकर्मा छत्रपती शिवाजी महाराज. अच्छा, नियम आपल्याला थोड्या वेळात जॉईन करेल. B6 हिरा दबडे. तारा राणी. B7 हित श्रावणकर. विनायक दामोदर सावरकर ज्यांनी महाराष्ट्र स्वतंत्रता सेनेचे नेतृत्व केले असे नेते विनायक दामोदर सावरकर. B8 नंबर राजना दबडे. तारा राणी. राजना नमस्कार कर सगळ्यांना. मायरा भापकर झाशीची राणी. नंबर 10 ज्ञानंदी घाडगे राजमाता जिजाऊ. नमस्कार करा. शाबास सगळ्या छोट्या छोट्या पिल्लूंना. B11 ते B20 सगळ्यांनी स्टेजवर यावे. B11 आरोही अति तिलवणकर. आरोही B11 पुढे यायचंय. आरोही आरोही शिवकन्याच्या रूपात. B12 काशवी गुंडेकर राजमाता जिजाऊ. काशवी. B12 B13
सिया जवळकर. B13 जय हनुमान. जय हनुमान. जय श्रीराम. काव्या कुंभार. B14 सईबाई भोसले. काव्या कुंभार. B15 रितिका पवार. सॉरी B16 अद्वैत प्रसन्ना राखे. छत्रपती शिवाजी महाराज. B17 शिवांश काडेकर. जय भवानी जय शिवाजी. B18 कृतिशा झिंगाडे. राजमाता जिजाऊ. B19 इवा तुपारे. राजमाता जिजाऊ. B20 प्रिशा पाटील. आईचे प्रेम, आपुलकी, त्याग, सहनशीलता राजमाता जिजाऊ यांच्या वेशात. B21 ते 30 B21 यश पाटील. छत्रपती शिवाजी महाराज. जय शिवाजी. जय भवानी. शिवाजी महाराज की जय. B22 गौरी राहुल घाग. राजमाता जिजाऊ यांच्या वेशात. B23 अनिश दीक्षित. विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल. नमस्कार आणि टाळ्यांचा कडकडाट विठ्ठलासाठी. B24 निरेन चिंदरकर. मावळा. B25 काव्या संदीप बागल. राणी लक्ष्मीबाई. B26 ओंकार साबडे. छत्रपती शिवाजी महाराज. B27 त्रिशा पाटील. राधा या गोड राधाचं कौतुक. B28 उर्वी सांधे. अंबिकाबाई डॉटर ऑफ शिवाजी महाराज. उर्वी. B29 अश्लेषा पाटील हिरकणी. रायगडाचे दरवाजे बंद झाले की खालून वर येईल ती फक्त हवा आणि वरून खाली जाईल ते फक्त पाणी, असं त्या काळी म्हटलं जायचं. पण या गोष्टीला अपवाद ठरलेली हिरकणीच्या वेशात अश्लेषा पाटील. B31 सावी अंबुदे.
B32 सारा घडगे. B30 मिश्का परत जिजामाता होऊन गेली. ती 2 मिनिटं ये पुढे. शाबाश मिश्का. सगळ्यांचे धन्यवाद. ए ग्रुप आणि बी ग्रुप या लहानशाने वेगवेगळ्या वेशात आपल्या समोर विविध छटा सादर केल्या. थँक्यू. मंडळी, महाराजांच्या शौर्याने आणि पराक्रमाने प्रेरित न झालेला मराठी माणूस शोधून सापडणार नाही. अशा सर्व मावळ्यांना ह्युस्टनच्या विविध भागात आणून मावळाज ऑफ अमेरिका या ग्रुपची संकल्पना मांडणाऱ्या तानाजी दबडे ला मी आणि मंजुषा आमंत्रित करतो की त्याने स्टेजवर यावे आणि मावळाज ऑफ अमेरिका या ग्रुपचं स्थापन करण्यामागचा पार्श्वभूमी व मावळा ग्रुपची भविष्यातील वाटचाल या विषयावर माहिती द्यावी. नमस्कार मावळ्यानो. छत्रपती शिवाजी महाराज की. मी जास्त वेळ घेणार नाही, पण आपल्याला भरपूर सारे गेस्ट आहेत, तर त्यामुळं थोडं आपल्या ग्रुप बद्दल थोडी माहिती द्यायची आहे. सॉरी, मी इंग्लिश मध्ये ट्रान्सलेट करतो कारण त्यांना भरपूर नॉन मराठी आहे. रिस्पेक्टेड गेस्ट टुडे, ऑल द Mavlas present today, I would like to take this opportunity and explain what is Mavla. So many people have been asking about what is Mavla. So Mavla is actually, there is a province called Maval nearby Pune region, and there are all the soldiers, and even Chhatrapati Shivaji Maharaj was born in that Maval branch. So these Mavlas are actually warriors for the Chhatrapati Shivaji Maharaj king, who have been treated as a friends by the king. So it's a Western Ghat. So that's how the Mavlas are coming. Mavlas are coming even in Indian military. There is a Maratha battalion which represent mostly Maharashtrian and Western regiments. All these soldiers are coming from the Satara, Sangli, and Western side. Anyway, Vittal. So I will not take much time, and I'll try to hurry because kids have been hungry as well. We have to cover a lot of things. So as we have been told, the mission statement is to unite the Indian community in the greater Houston area with the goal of preserving Indian cultural and historical heritage, to encourage its members to extend charitable efforts for the serving of the Indo-American people and people of India in the need. So what are our objectives for performing this Mavla group? So we're trying to culture aware we're trying to develop the youth leadership and disciplinary. So we are making cultural awareness, social awareness. Also, we are celebrating so much Hinduism. We try to show how beautiful is the Hinduism. So we don't have to force our kids to follow the Hinduism. Rather than they should be proud of being a Hindu. That's the promise we are trying to make. Thank you. Mental health recharger. In this current society, we have been going through so much anxiety, stress, also depression. So for Mavlas like us, what we know, we need just the surrounding of the Chhatrapati Shivaji Maharaj. So we're trying to build a museum. We inspired by the Chhatrapati Shivaji Maharaj history, so that we can get that much
So that's our logic. Okay. What we have done in the 2023, we found, actually we have been doing so many since 2016. However, we registered as a non-profit organization, Mavla of America, in 2023, and we have given successfully, Chhatrapati Shivaji Maharaj Jayanti, Shimgotsav, which is a color of and Holika Dahan at Texas Gaushala. We also imported mangoes. We celebrated Rajabhishek. We have celebrated Ashadi Ekadashi, which is Vitthal Rukmini's Pandharpur Wari. Also, we did Shastra Puja for the being a Shastriya Kulavanta, sir. We have done Shastra Puja, and also we participated in Diwali Dasra Mela in Sri Sita Ram Foundation. Okay, let's just glance at the Shiv Jayanti 2023. There was like 600 people turn out for the Shiv Jayanti 2023. That was the first event, and that was successful just because of our guests, sponsoring. And so this Shiv Jayanti we have registered 850 people. So we are growing really fast. Thank you so much for support, guys. The beauty of our Mavla group events is we are offering each and every event to be a free food. The reason we are trying, because our objective is to transform the next generation so that they need to be a disciplinary and we can develop their leadership skill. So next event we did is Shimgotsav. Bomblaila Visraitsa nahi. Next 30th March, again we have Shimga. So Shimga is like, we play colors, holy of colors, and then we do burn the fire with the Holika Dahan, where we throw out all the negative energy into the fire and get inspired. So that was also one of the very reputed. I want to just mention there was a 70-year-old person came for the Shimgotso, and he said, Tanaji, I never expected I will get a chance to, basically, I don't know what to call in English, Bombalne. So he was so much happy that he got a chance before he said before my death. So he completed his bucket list kind of. So we will have this event again this year for 30th March at Texas Gaushala. The next we have been in Shiv Jayanti, we took the feedback form. Many people requested us to import the Devgarh and Ratnagiri mangoes from India. So we directly imported from the farmers. Most of the farmers were martyrs from the Indian army. We tried to contribute to their family. So the Shiv Rajyabhishek, we tried to, with the minimal expenses, we celebrated in the Houston Community Library, where basically the Member of Parliament, Mr. Sambhaji Raja, is also addressing us about the Rajyabhishek. Then the next event, most popular, it was Ashadi Ekadashi, which was celebrated in July 2023. You could have seen there were so many videos. If you see, almost 60 years, from the 5 years kid to 60-year kid, everybody was dancing in the rhythm of the Vitthal and Rukmini. So Jai Hari Ram, Jai Hari, Jai Dev, Jai Jnaneshwar, Jai Tukaram. So the beauty of this event, there was 2 Americans at the Texas Gaushala, and they approached and told basically Abhinav Verma, who was president of the Texas Gaushala, that he observed that none of the kids, there were like at least 100 to 200 kids, none of the kid was using the phone or tablet or something. All the kids were enjoying those events. This was something unachievable done by this community. So next is Houston's Raja Ganesh Festival. So we have been we celebrated this in the Vadtal Dham Swaminarayan Temple, where we got a lot of support from Vadtal Dham. Almost thousands of people were there. We provided free foods. It was again successful event. Next is we provide volunteer appreciation. We did Shastra Puja, where we
celebrated, pujan of the Shastras, as well as we did some music dancing. The next is the Diwali Dasra Mela. I would like to request all the Mavlas. I will not take more time, just 10 minutes, guys. Just pay attention. We're doing for everything. We're trying to build a community better for the next generation. If we come together, we can do a better world. I need your support, everybody. In Diwali Dasra Mela, we did basically stall, and there were so many Americans stopping and trying to get an information about Chhatrapati Shivaji Maharaj. Basically, we have been there. There were two guys. We gave the book for Chhatrapati Shivaji, and those are interested in history. I think we are spreading the word where we want. Also, we have been involved in a lot of charity back in India. When there was a flood in Kolhapur and Sangli, we did help. Then we have, so we basically we don't pay by the money. We actually help with the basically there were few families lost all the things. We built homes and we give their essential, all the equipment bought, and basically all the essential items we have given them. So next is we have taken medical camps in the schools in Pune. Also during the COVID time, we have sent so many oxygen concentrators to India. During COVID pandemic, we have given actually all the six village poor people. We have distributed all the basically essential stuff for 1 week. So there were some people were underprivileged kids. We have been reaching us, and basically we are providing them as well support. The funniest thing that on my birthday, one of the underprivileged girl, wrote a letter to me with wishing my happy birthday. Even I don't know. When I read that letter, I was crying. This kind of something paid back is unbelievable. So we are trying to build a smart village in India. I think our ex-Chief Minister Devendra Fadnavis visited this smart village, which we were building as coming together all the youngsters. So these are the, this is this Shiv Jayanti also we are conducting a medical camp in the Jilla Parishad school in the Pune. So Umang Bhai knows about this thing. I think we've been the frontliners for when there was basically a counter protest in the front of Consular General of India. So Mavlas were you can call us, that kind of events. We did, so yeah, we saw so many cows on the road because of the drought. People have been just leaving the drought. So we helped to start the Chara Chhauni, which is called cattle camp, just like Texas Goshala. And so people can. So little bit, we go over the finances. We have, technically, if you see, these are the numbers. We have got some community donations, but we are so strong, generous team members. They have been contributing very strongly. So basically about 60,000 a year. We have spent so many events, and we got some, Mavla team also contributed, and that is the reason we need support. Okay, there were some events we didn't, we planned but didn't execute last year because of the budget. It's a Jatra event where, we're trying to do all the fun for the kids and Mejwani for the adults with the veg and non-veg combo. Tambra Pandra Rasa. Also, we are planning to do a camp trip for the Houston Mavlas. So please do not hesitate and come on the Shimgotsav, which will be celebrated on this year at 30th March at the Texas Gaushala. And join us. Okay, what are our goals? We're trying short term. We have been going through. We are trying to land acquisition. We have been seeing some ranks. We are putting some offers and trying to see from the long term goal that we are trying to build an auditorium. We don't have Marathi community auditorium, so trying to build. Also, we're trying to build a Chhatrapati Shivaji Maharaj Museum and Vittal Rukmini Temple in the eastern area.
So nothing is possible without support from each of you, Mavla. We need to come together to make it possible. In East Houston, currently we, as a Marathi community, do not have a community center. Each Mavla of present here is part of this organization. So I would like to request Rahul, Guru, and Vinayak and Uday come upstairs on the stage. Why we need support? Yeah. So why we need support is the reason we have already told. So we have registered as Mavlas of America, and we have a bank account as a 5013C. It's in process. So there have been so many requests for us to transfer the money and donations. So I would like to ask you guys Zelle to mavlasofamerica@gmail.com, whatever you can. Next. Yeah. So we have the Zelle account group. जसं तुम्ही सगळ्यांनी ऐकलं, आपण हे सगळे जे फेस्टिवल करतोय, सेलिब्रेट करतोय, त्याला भरपूर खर्च येतो. ओके. आणि समरीमध्ये नानांनी एकदा समरी शीट काढली तर त्यात समरीमध्ये तुम्हाला दिसेल की आपले एक्सपेन्सेस जास्त आहे. ओके. आणि आपलं जे डोनेशन आहे ते कमी आहे. बट थँक टू मावळा टीम, आपले सगळे जे मावळे आहेत ते डोनेट करतात आणि त्याच्यामुळे आपलं जे चालू आहे ते सक्सेसफुल होतं अजूनपर्यंत. वी वुड रिक्वेस्ट एव्हरीवन टू डोनेट वॉट एव्हर यू कॅन. ओके. काही मॅन्डेटरी नाहीये, असेल तशी डोनेट करा. ओके. आणि हा समोर जे लिहिलेलं आहे, ओके, तर तुम्ही जिले करू शकता. जिले करायला तुम्ही mavlas.america@gmail हा ईमेल आयडी यूज करा आणि तुम्ही जी अमाऊंट काय डोनेट करायची असेल ती करा. ओके. वी आर गोइंग टू अनाउन्स, जे कोणी $500 वर वगैरे करतील त्यांचं नाव मी इथे अनाउन्स करेन. ओके. अगेन राईट साईडला इथे ऋषी आहे आणि तिकडे गोरख आहे. जर कोणाला कॅश डोनेशन करायचं असेल तर तुम्ही कॅश, आमच्याकडे एन्व्हलप आहे, त्या एन्व्हलप मध्ये कॅश टाकू शकता. तुमचं नाव लिहा सो दॅट वी नो कोणी काय डोनेट केलंय. तर जर कोणाला कॅश डोनेट करायचं असेल तर हात वर करा. इकडे एक गोरख आहे आणि इकडे ऋषी आहे तुझे. ओके. सो ते तुम्हाला एन्व्हलप देतील. ऋषी जरा उभा राहा. ओके. आणि इकडे गोरख आहे. जर कोणाला कॅश करायचं असेल तर तुम्ही कॅश देखील करू शकता आणि कोणाला जिले करायचं असेल तर जिले देखील करू शकता. Gajanan, can you go and outside take the food? Okay. विनायक ऑनलाईन आता चेक करतोय अकाउंट मध्ये काय येतंय. ओके. Yeah. So we are planning to felicitate those who have been sponsoring us more than 500 right now. So today also the dinner is free. Almost 600 adults, 300 kids. We have ordered the food. The food itself is cost $6,700. So you can understand the cost. The reason we're trying to invite the kids and basically explore them, and they have fun. Whatever you can, even $1 is not less for us. Okay, first amount आली आहे नीना गोरे कडून $600. नीना. Wow. I would like to call Ninad Gore. Ninad. थँक्यू नीनाद डोनेशन बद्दल. नीना तुझ्याबद्दल काय सांगशील? का डोनेट केलं, कसं काय? दोन शब्द. थँक्यू फर्स्ट ऑफ ऑल. थँक्यू. नीनाद काय बोलणार का? हॅलो. सर्वांना सर्वप्रथम माझा मानाचा जय जिजाऊ. माझं नाव निनाद नामदेव गोरे. मी मूळचा पुण्याचा आहे आणि 2 वर्षापूर्वी मी तिथे कॉलेज स्टेशनला टेक्सास A&M युनिव्हर्सिटीला शिकायला आलेलो. तेव्हापासून मला खूप होमसिक व्हायचं, पण मी मावळाज ऑफ अमेरिका यांच्या कार्यक्रमांमध्ये येत असल्यामुळे मला बरं वाटायचं. घरची आठवण जास्त येत नव्हती. तेव्हापासून मी माझी घरची सोडली, इंडियातली सोडली, तर दुसरी फॅमिलीच आहे. इथं मी सारखं येत असतो त्यांच्या प्रत्येक कार्यक्रमांसाठी. 1 महिन्यापूर्वी माझं एज्युकेशन संपून मला जॉब लागला
तेव्हा मला असं वाटलं की काहीतरी आपण दरवेळेस आपल्याला एवढं देतात तर आपण काहीतरी कॉन्ट्रीब्युट करूयात. म्हणून माझ्या फर्स्ट पे चेक मध्ये मी त्यातला थोडासा मोठाचा हिस्सा मी डोनेट केला. थँक्यू. थँक्यू सो मच. दिस इज सो नाईस ऑफ यू. अजून एक डोनेशन आलंय रोहित शिंदे 701. रोहित आहे की इथे? रोहित कुठे आहे? अजून एक डोनेशन आलंय गौरव मोगने $500. Guys, any amount is not small amount. तुम्ही काही डोनेट करू शकता. ओके, असं काही नाही 500 करा किंवा कितीही करा. एनी अमाउंट इज ओके. थँक्यू रोहित फॉर द डोनेशन. सगळ्यांनी प्लीज त्यांना टाळ्या वाजून थँक्यू करूया. 2 शब्द रोहित. नाही, मदत म्हणजे सगळं तर सगळे जी व्हॉलंटियर लोक आहेत ते ऍक्च्युली सगळं काही करत असतात. आपण जर एक हातभार लावण्याचा प्रयत्न केला आणि मेन म्हणजे मी मागच्या वर्षी सुद्धा त्यांना म्हणालो होतो की लहान मुलांना आता जी मराठीचं किंवा इथे राहून मराठीची आपली संस्कृती जी भेटते तर त्यासाठी ते जे प्रयत्न करतात त्यासाठी मला फार अभिमान वाटला त्यांचा. आणि स्पेशली लहान मुलं ज्या करेजली तर ते पार्टिसिपेट करतात मेनली. कारण मी लास्ट इयर सुद्धा बघितलं होतं पोस्ट स्पीच असो पेंटिंग असो सगळ्या कॉम्पिटिशन मध्ये सगळ्या मुलांनी फार प्रतिसाद दिला होता. तर ते मोटिवेशन आहे त्यांना पण एन्करेजमेंट मिळते. तर त्यासाठी मला फार अभिमान वाटला म्हणून त्यांना एक हातभार म्हणून मी मदत केली होती. आणि मी सुद्धा असतो ना त्यांच्यामध्ये कार्यकर्ता म्हणून. थँक्यू सो मच. कुणाल विघ्ने कडून डोनेशन आलंय. थँक्यू कुणाल. कार्यक्रमामध्ये लेट होत असल्यामुळे आम्ही तिथेच थांबतो. पण तुमचं जनरस अमाऊंट आम्ही तुम्हाला बेसिकली डेफिनेटली रेकग्नाइज करू आणि विल रिच आउट टू विथ द आयडॉल. सो सगळ्यांनी नोट डाऊन करून घ्या. जेले मावळाज ऑफ अमेरिका @gmail.com. थँक्यू सो मच. थँक्यू गौरव. कुणाल विघ्ने. मला एक फक्त सांगायचं आहे की एकत्र होतो कोल्हापूरला आणि लास्ट इयरला यांनी सगळ्यांनी स्वतःच्या पैशात जेव्हा त्यांनी मला हे सांगितलं तेव्हा मला एकदम आणि त्यामुळं डोनेशन नॉट इम्पॉर्टंट बट आय थिंक वी शुड ऑल सपोर्ट देम कारण ते बरेच एफर्ट घेतात ऍक्च्युली बिहाइंड द सीन्स टू ऑर्गनाइज दिस. सो थँक्यू तानाजी विनायक राहुल. थँक्यू. अप्रिशिएट. थँक्यू गौरव. Kunal is not here, but that's fine. Kunal, exchange is yours. Thank you so much. Once again, Kunal is here. Come. Okay. So, meanwhile, I would like to give the Ghoshna. Proud Pratap Purandar Kshatriya Kulavantas Rajadiraj छत्रपती शिवाजी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय भवानी. जय भवानी. तुमचं आमचं नातं काय? तुमचं आमचं नातं काय? थँक्यू सो मच मावळ्यानो. एवढ्या मोठ्या संख्येने आल्याबद्दल. आपल्याला ही संख्या बघून सगळे लोक सपोर्ट करतायत. सो कीप कमिंग अप. त्याचा QR कोड आहे. प्लस ज्यांना कोणाला डोनेशन करायचे फील फ्री. प्लीज डोंट हेजिटेट. दिस इज अमाउंट लेस ऑर समथिंग. वी अप्रिशिएट युअर जनरस अमाउंट ऑल द टाइम. नो कुणाल विघ्ने.
Can you play the next slide? Yeah, so these are our proud sponsors, guys. Make sure we pay them off. We have to respect them. Basically, Jindal has been support. Kamaljeet sir is present here today. You know, he has been providing support to our last year event as well as this year event. Also, Box Prasad is not here, but he has been supported. Desi Brothers, Kaushal Bhai is not here. Also, Turmeric and Deep Foods. Umang Bhai is here. I would like to call upon stage Umang Bhai. Can you please, Umang Bhai, come and play? Next slide. Thank you so much, Umang Bhai, for your always support. Thank you, Akhilesh ji. Akhilesh is here from Namak Mirch. He has been supporting a great Marathi guy, you know, supporting for our all the events. So make sure you guys support in KT Namak Mirch. Step Up Brothers, Prakash was here. Step Up Investments, he has been supporting Marathi guy. Gauri Gonge, Marathi guy. Make sure you guys support. Reach out to her for the insurance purpose. She is very helpful. Sri Sitaram Foundation, Arunji, Dr. Arunji just left, I think, because of his health condition. He has been generous in supporting us. Also, the monks, Bristow in Cyprus, and definitely Hindus of Greater Houston. Thank you so much for all our proud sponsors. खालून काही लोकांना क्वेश्चन्स होते आम्हाला आले की काही लोकांना कॅश कशी डोनेट करायची कळलं नाहीये तर इथे दोघं आहेत गौरव आणि ऋषी ओके त्यांच्याकडे एनव्हलप आहे जर कोणाला कॅश डोनेट करायची असेल तर त्यांच्याकडून एनव्हलप घ्या त्याच्यात कॅश जी काय असेल ती टाका आणि तुमचं नाव घेऊन फक्त त्यांच्याकडे दोघांकडे हँडओव्हर करा आता आपण प्रोग्राम कंटिन्यू करणार आहे Lastly, I would like to thank each and every volunteer. Almost 100 volunteers involved in success of this event. There is a volunteer appreciation award ceremony at the end of the event. So every volunteer should stop until the end of the event, and we have to appreciate each and every one of you. So this, and definitely another thing, every participant in this event is making this event successful. So I would like to each and every parents who has made their boards. Also, you know, meanwhile in the time you can watch the boards as well. Thank you so much for your great support. अजून आपले भरपूर सांस्कृतिक कार्यक्रम बाकी आहेत तर सगळ्यांनी बसून घ्या आपण आता कॉस्ट्युम कॉन्टेस्टचा सी ग्रुप यांना स्टेजवर बोलावतो आहे एक माहिती सगळ्या मुलांसाठी चिप्स आणि ज्यूस मागे आहे जर सगळ्या मुलांना भूक लागली असेल थोडीशी आणि पिझ्झा पण आहे पुढे घेऊन दे जरा ग्रुप सी नंबर 2 आरुष पवार छत्रपती शिवाजी महाराज असे राजे जे केवळ जनतेसाठी जगले व गुलामगिरीच्या जगण्याला त्यांनी नाकारले असे शूरवीर पराक्रमी राजे छत्रपती शिवाजी महाराज सी नंबर 3 ओजस्वी श्रावणकर सावित्रीबाई फुले पहिल्या महिला शिक्षिका
श्री जीवनात क्रांती घडवणाऱ्या, ज्ञानज्योत प्रज्वलित करणाऱ्या क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले. सी नंबर 4 अरहत मुसळे. शिवरायांचा मावळा अरहत मुसळे. पिया वैद्य सी 5. शिवकालीन वेशभूषा म्हणजे पोशाख पद्धतींचे एक वैशिष्ट्य रूप आहे. तसेच खास वेशभूषा म्हणजे एकूण पेहरावा पद्धती हेतुपूर्वक व योजनापूर्वक दिलेला उठाव. सो शिवकालीन वेशात सी 6 आरव गाडेकर. आपल्या शिवाजी महाराजांचा एक मावळा. जायांती गावडे, हिरकणी. सी 7 ईशान्य गावडे. सान्वी जवळकर. सान्वी जवळकर सी 8. तारा राणी छत्रपती राजाराम महाराजांच्या पत्नी आणि छत्रपती शिवाजी महाराजांचे सरसेनापती खंबीरराव मोहिते यांच्या कन्या महाराणी ताराबाई यांच्या वेशभूषेत सान्वी. विहान हळदे श्रीराम. मर्यादा पुरुषोत्तम सत्यवचनी. जय श्रीराम. सी 9 सी 10 आरव कानडे. सी 11 अनेया सुरसे. हिरकणीच्या वेशात जिने गडावरून खाली आली. हिरकणीच्या वेशात अनेया. सी 12 निमिष केदारे. ग्रीष्मा सी 13 ग्रीष्मा झाशीची राणी. थँक्यू ग्रीष्मा. सी 14 आर्या पाटील. तारा राणी. दिल्ली झाली दिनवाणी, दिल्लीशाचे गेले पाणी, ताराबाई रामराणी भद्रकाली कोकणी अशा शब्दांमध्ये ज्यांचे वर्णन केलेले आहे. राजाराम महाराजांनंतर मराठा साम्राज्याला सांभाळणारी शूरवीर तारा राणी. तिच्यासाठी टाळ्या होऊन जाऊ द्या. सी 15 आणि सी 16 वरदा अफजल फुलकर आणि वेदांत अफजल फुलकर. 2 मावळे आपले. सी 17 साना अंबुरे ताराबाईच्या वेशात. इकडे इकडे. थँक्यू साना. आपलं कॉस्ट्युम कॉम्पिटिशन हे आता संपलेलं आहे आणि सगळ्यांनी खूप खूप मस्त हिस्टॉरिकल मोमेंट्स आपल्या समोर आणले आहेत. तर सगळ्यांसाठी एकदा परत गडगडाट होऊन जाऊ द्या. आणि आपले व्हॉलेंटियर्स स्वप्नील सुरसे, शोभा पाटील, प्रियंका आणि अनिता यांना सगळ्यांना खूप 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 धन्यवाद.
आता मी बोलवते स्टेजवर आमच्या दोन मैत्रिणी गौरी महाजन आणि नेहा परदेशी. ते आता तुमच्या सगळ्यांशी वार्तालाप करता करता तुम्हाला सगळ्यांना मस्त मस्त परफॉर्मन्स सोबत एंटरटेन करणार आहात. आपलं नेक्स्ट परफॉर्मन्स आहे, छोट्या छोट्या बाल कलाकार आहेत आणि दैवत छत्रपती या गाण्यावर ते सगळे एक मस्त परफॉर्मन्स करणार आहेत. थँक्यू मंजुषा आणि रश्मी आतापर्यंतच्या सूत्रसंचालनासाठी. नमस्कार प्रेक्षक हो, कसं काय ह्युस्टन, एन्जॉय करताय ना आजचा कार्यक्रम? असेच धमाकेदार परफॉर्मन्स पुढे येत आहेत अँड नाव यू कॅन एन्जॉय इट विथ द डिनर. किती भारी. तर या सांस्कृतिक कार्यक्रमाचे सूत्रसंचालन पुढे नेण्यासाठी मी गौरी आणि ही नेहा खूप उत्सुक आहोत. तर वळूया आपल्या पुढील कार्यक्रमाकडे. तर जरा थांब, आपण उत्साही आहोत पण इकडे जमलेले मावळ्यांचा उत्साह किती टिकला आहे अजून बघायचं का? आवाज किती जोरदार राहिलाय म्हणून. जय भवानी. नाही थोडा कमी झालाय, थोडा अजून जेवावं लागेल वाटतंय. जय भवानी, जय भवानी. अरे वा, खूप खूप छान वाटतंय की अजूनही तुमचा उत्साह तेवढाच टिकून आहे. त्या उत्साहाला जास्त न ताणता आम्ही पुढच्या परफॉर्मन्स कडे वळतो. वडाच्या रोपाला लहानपणापासून जर शेळ्या मेंढ्यांच्या खुलापासून वाचवलं तर ते रोप मोठेपणी 100 हत्तींच्या ताकडांना सुद्धा दाद देत नाही. त्याचप्रमाणे बाल मनाला जेवढे आपण जपू, त्यांना राईट प्लॅटफॉर्म देऊ, तेवढेच ते स्ट्रॉंग बनते. ते आपण आज बघितलेच आहे. इथे कॉस्ट्युम कॉम्पिटिशन मध्ये किती छोटे छोटे चिमुकले किती कॉन्फिडन्सली पुढे येत होते आणि त्यासाठी ह्युस्टन मावळा ग्रुपला मानाचा मुजरा. हो नेहा, आणि म्हणूनच आज शिवजयंतीच्या निमित्ताने लहान मुलांनी आत्मविश्वासाने भाषण करावं ह्या प्रांजळ हेतूने ह्युस्टन मावळा ग्रुपने एवढी मोठी संधी उपलब्ध करून दिली आहे. आणि याच संधीचा उपयोग करून घेत आपल्या समोर येत आहे एक चिमुकली शिवकन्या राजवी राहुल आपल्या लाडक्या शिवाजी महाराजांबद्दल 2 शब्द बोलायला. तर स्वागत करूयात राजवीचं टाळ्यांच्या कडकडाटात. नमस्कार, मी राजवी राहुल यंगर तुम्हा सर्वांना शिवजयंतीचे हार्दिक शुभेच्छा. शिवाजी महाराजांना आणि राजमाता जिजाऊंना वंदन करून मी जिजाऊ बोलते या एकांकिकेला सुरुवात करते. जेव्हा अख्खा हिंदुस्थान गुलामगिरीच्या मुठीत होता तेव्हा माझा जन्म 12 जानेवारी 1598 जाधवांच्या घराण्यात झाला. शौर्याच्या गोष्टी आणि रयतेचे ज्ञानेवाडा ते पाहूनच आम्ही लहानाचे मोठे झालो. नंतर आमचा विवाह झाला शहाजी राजे भोसले सोबत. नंतर आमच्या पोटी 19 फेब्रुवारीला आमच्या पोटी शिवाजी महाराजांचा जन्म झालेला. आमच्या आशीर्वादाने आम्ही मावळ्यांच्या सोबतीने छान राजवी, छान. थँक्यू राजवी, छान. जय शिवाजी. ये थँक्यू राजवी. सुंदर परफॉर्मन्स, थँक्यू सो मच. Welcome.
हॅलो हॅलो लहान मुलांसाठी पिझ्झा डिस्ट्रीब्युट केलेला जातोय आणि सगळ्या ऍडल्ट लोकांना एक रिक्वेस्ट आहे, तुम्ही जागेवर बसा. झालेले आहेत, प्रत्येकाला तुमच्या जागेवर आणून देतो. मुलं परफॉर्मन्स करतायत, सो सगळ्यांनी जर उठलं तर हे करणार नाही. प्रत्येक जण तुम्हाला डिनर बॉक्स आणून देईल जागेवर. सगळ्यांना डिनर भेटेल, भरपूर बॉक्सेस आहेत. सो प्लीज कुणीही उठू नका. ज्याला जो उभा राहिलेला असेल त्याला डिनर बॉक्स मिळणार नाही, दॅट्स फॉर शुअर. जे कोणी चेअरवर बसले त्यांनाच फक्त डिनर बॉक्स मिळेल. ह्युस्टन मावळ्यांनी किती छान सोय केली आहे. मस्त बसा, जेवा, परफॉर्मन्सेस पहा, अजून काय पाहिजे. तर वळूया पुढच्या परफॉर्मन्स कडे. युक्ती, शक्ती आणि भक्ती याचा संगम म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. शासक, प्रशासक आणि संघटन यांचा वेरुमणी म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. युद्ध, रणनीती आणि शौर्याचं मूर्तिमंत उदाहरण म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. न्याय, जनकल्याण आणि आदर्श राजांचे प्रतीक म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. अशा माझ्या महान राजाला अखंड हिंदुस्थानचे दैवत म्हटलं तर वावगं ठरणार नाही. या माझ्या दैवताचे अनंत उपकार माझ्या महाराष्ट्र व हिंदुस्थानावर आहेत. जेव्हा लोक अंधकारात साचपडत होते, भयभीत आणि चिंताग्रस्त जीवन जगत होते, तेव्हा त्यांना एक प्रकाश किरण दिसला अन्यायाविरुद्ध लढण्यासाठी, एकजूट होण्यासाठी आणि स्वराज्य निर्माण करण्यासाठी छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वरूपात. मग अशा या बद्दल कृतज्ञता. पार्टिसिपेंट्स आहेत प्रिशा, इरा, ज्ञानवी, इवा, गौरी, शार्वी, आरोही आणि सावी. जोरदार टाळ्यांनी स्वागत करूया त्या चिमुकल्यांचा. शिवनेरी डान्स ग्रुप. रश्मी आणि खाली बस आणि खाली बस स्टेप मध्ये. हो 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 त्या दोघी कव्हर झाले. रेडी आहे, रेडी. दैवत छत्रपती दैवत छत्रपती शिवबाचे माभळे आम्हाला नाही कुणाची भीती. शिवबाचे माभळे आम्हाला नाही कुणाची भीती. जय जय भवानी, जय जय शिवाजी, जय जय भवानी, जय जय शिवाजी. स्वराज्य स्थापण्यासाठी जन केले एक स्वराज्य स्थापण्यासाठी जन केले एक होती. हे भूमी भगवतो हाती, हे भूमी भगवतो हाती. सुराज घडवण्यासाठी, सुराज घडवण्यासाठी
आई शिवाई आई जिजाई आई शिवाई आई जिजाई आशीर्वाद हो पाठी आहे आशीर्वाद हो पाठी दैवत हर हर महादेव. पसरतो तेव्हा प्रकाश जेव्हा पेटते दिव्यातील वास आणि रंगतो तेव्हा कार्यक्रम जेव्हा मिळते टाळ्यांची साथ. अजून एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊयात या चिमुकल्यांसाठी. अतिशय सुंदर परफॉर्मन्स. थँक यू रश्मी अँड इंद्रायणी फॉर अ ब्युटिफुल कोरिओग्राफी. आता आपण प्रेझेंट करणार आहोत फोर्थ प्रेझेंटेशन मधले गड आणि पहिला गड आहे राजगड. राजगड नावच सांगतं राज्य करणारा गड. मराठा साम्राज्याच्या पहिल्या राजधानी म्हणजे राजगड. 26 वर्षापर्यंत सह्याद्रीमध्ये असणारा सुंदर गड शिवरायांचा प्रमुख गड होता. याच गडाबद्दल आणखी माहिती देत आहेत अद्वैत रेखे. अद्वैत जर तू इथे असशील तर वरती ये. अद्वैत प्रसन्न आहे. मी चौथीतला निवडला त्याचं नाव आहे राजगड. राजगड हा शिवाजी महाराजांचा लाडका किल्ला होता. स्वराज्याची पहिली राजधानी. 25 वर्ष शिवाजी महाराजांनी तिथं वास्तव्य केलं. त्यांचे पहिले नाव होते मुरुमदेव. सुवर्णगडाची डागडुजी करताना 4 खड्डे भरून सोनं दिसले. त्याचा वापर करून राजगडाला पूर्ण केलं. त्यांची प्रथम सईबाई त्यांचा निधन राजगडावर झाला होता. त्यांचा दुसरा मुलगा राजाराम राजे त्यांचा जन्म इथे झाला होता. तुम्ही माझे एवढे ऐकून घेतले त्यांचे नमस्कार. हर हर महादेव. जय श्री शंकराय. थँक्यू अद्वैत. फार सुंदर प्रेझेंटेशन. थँक्यू सो मच. जोरदार टाळ्या एवढ्या मेहनतीसाठी. समर्थांनी महाराजांचं वर्णन केलं होतं निश्चयाचा महामेरू. तो आता आपण प्रत्येकात जिवंत करण्याची गरज आहे. आई भवानीचा आशीर्वाद आणि जिजाऊंचा लढाऊ बाणा घेऊन धारोष्ट्र रक्त वाहून शिवाजी महाराजांनी स्वराज्याची स्थापना केली. त्यामुळेच आपण आजचा दिवस पाहू शकतो. आपल्याला गर्व असला पाहिजे आपण मराठी असल्याचा, आपण महाराष्ट्रीय असल्याचा. आणि शिवरायांनी दिलेल्या शिकवणीतून आपला मराठीपणा जपत आपल्या समोर येत आहेत लिटिल मावलाज डान्स ग्रुप विथ ओ राजे सॉन्ग. लिटिल मावळा ग्रुप पार्टिसिपंट्स आहेत यश, इरा, अन्वी, मिहिका आणि मायला. लिटिल मावळा रेडी. वर्षा अन्वी इकडे या तुम्ही. आणि माझ्याकडे
माय भवानी सॉन्ग आणि लाठी काठी सॉन्ग वाले पार्टिसिपेंट्स प्लीज स्टेजच्या लेफ्ट साइडला येऊन रेडी राहा. इरा माझ्याकडे बघायचं. सुपर क्यूट. मला त्याच्याशिवाय शब्द सुचत नाही. किती क्यूट नाचत होते. छत्रपती शिवाजी महाराज की. छत्रपती शिवाजी महाराज की. माझे इथे येण्याचं कारण एकच आहे, लोक डिनर खात आहेत. मेक शुअर तुम्ही ग्राउंडवर स्पिल करू नका. कार्पेटवर जर घाण झाले तर आपल्याला खूप मोठा फाईन लावू शकतो. सो प्लीज कोऑपरेट. मेक शुअर यू डोंट स्पिल डाउन. खाली आले तर टिश्यू पेपर मागा, क्लीन अप करा. मेक शुअर डिनर निवांत खावा. टेक युअर टाइम. प्रोग्राम खूप वेळ आहे, तर सगळ्यांनी सपोर्ट करावं. आपल्या घरचा कार्यक्रम आहे असं ट्रीट करून घरासारखं स्वच्छ ठेवा. थँक्यू. आता जो परफॉर्मन्स झाला होता ओ राजे, त्या डान्सचं कोरिओग्राफर होते सोनाली आणि नीतू. थँक्यू सो मच सोनाली आणि नीतू फॉर ब्युटिफुल कोरिओग्राफी. कोवळी निरागस सुंदर ही मुले, आता कुठे त्यांना पंख पसरले, दाखवण्यात त्यांना दिशा नवी, तुमच्या टाळ्यांची साथ हवी, तुमच्या टाळ्यांची साथ हवी. जोरदार टाळ्या लिटिल मावळाज ग्रुप साठी.
शिवाजी महाराजांची आठवण करून देणारा पन्हाळा हा एक ऐतिहासिक किल्ला आहे. हाच तो गड जेथून शिवाजी महाराजांची सिद्धी जोहारच्या वेढ्यातून सुटका करण्यासाठी बाजी प्रभू देशपांडे यांनी पावनखिंड लढली होती. याच पन्हाळगडाचं छोटस प्रेझेंटेशन आपल्या समोर घेऊन येत आहे अर्हत मुसाळे. नमस्कार. जय जिजाऊ जय शिवराय. माझे नाव आहे अर्हत मुसाळे आणि मी तुम्हाला पन्हाळगडची माहिती सांगणार. Panagarh was built by Bhojaya II and Adil Shah I around the 12th century. Shivaji Maharaj took over Panagarh at the age of 29 around 1659 to 1673. Panagarh means House of Serpents. It is located in Kolhapur, Maharashtra, India, and is strategically put in an area where they can see the Sahyadri Mountains because that is a major trading route to Bijapur. The Battle of Pavankin happened at Pannad Fort. It was the Mughals versus the Marathas. Marathas won the Pavankin battle. Now let's talk about the fort. This is the map of Pannad Fort. These two areas called the Puseti Buruj and the Tondi Buruj is an area to watch out for enemies. This is the Ambar Khana, which is used for storing all the food. This is the Raj Dindi exit from Panagarh, so they use that to exit the fort at the Pavankin battle. This is the Sajakoti, where everyone meets, and they can also see the valley down below from here. This is the Teen Darwaje, and it is the main entrance of Pannad Fort. Because of Baji Prabhu Deshpande, the Marathas won the Pavankin battle, and for his memories, they currently put a Baji Prabhu Deshpande statue at the entrance of the Pannad Fort. Jai Jizahu, Jai Shivaji. Namaskar. Very good, Arhat. Thank you so much. किती मेहनत केलीस रे, किती सारा डिटेल्स टाकलं. जोरदार टाळ्या अर्हतसाठी. जस्ट त्याच्यात एक ऍड करायसाठी मराठे काय होते ते कळायचं असेल तर पन्हाळ्याचा इतिहास वाचा. 30,000 सैन्य घेऊन सिद्धी जोहरनं पन्हाळ्याला वेढा टाकलेला होता. लक्षात ठेवा 30,000 आणि बाजीप्रभू सोबत 300 लोक होती फक्त. मग विचार करा 300 लोकांनी 30,000 कशी मात दिली असेल. तर हे मराठी वादळ होतं, तेच मावळ्यांचं वादळ होतं. आणि गोष्ट ही की जो आमचा पुढचा परफॉर्मन्स आहे तेही काही असंच सांगत आहे की छत्रपती शिवाजी महाराजांची लढाई कौशल रणनीतीत कसे होते हे त्याच मावळ्याकडनं ऐका जे त्यांच्या बरोबर रणभूमीमध्ये लढले होते. आणि असाच काही गाणं आणत आहे जो आज असेच काही मावळे आपल्याला सांगत आहेत की शिवरायांनी कशी युगत मांडली ते बघूया. तर मग आरव, आरुष, शिवांश आणि विहानला कोरिओग्राफ बाय रागिनी. मर्द मराठ. एक मिनिट. ज्यांचं डिनर झालंय रिफिल साठी प्लीज दुसरं बॉक्स घेऊ नका. तिकडे डाळ भात रिफिल साठी आहे, तर डाळ भात घ्यावं प्लीज. कोऑपरेट राईट. आरव, आरुष, शिवांश आणि विहान. अरे दुश्मन असू दे, गनीम असू दे, किती बी हुशार. अरे दुश्मन असू दे, गनीम असू दे, किती बी हुशार. शिवरायांच्या बुद्धियुक्तीचा लागला पार. शिवरायांच्या बुद्धियुक्तीचा लागला पार.
गणिम झाली येढा पांडुनी आलंय झाली आणि मुघलांनी नजर वाकडी मग राजानं काय केलं? ऐकलं महाराज राजांनी आता युगत मांडली काय मांडली? अरे युगत मांडली, युगत मांडली, युगत मांडली, युगत मांडली. जोरदार टाळ्या. बालगोपाळांवर कौतुकाचा वर्षाव तर झालाच पाहिजे. कंजूशी कशाला प्रेक्षकांना, टाळ्यांचा आवाज तर आलाच पाहिजे. जोरदार टाळ्या. सिंधुदुर्ग छत्रपती शिवाजी महाराजांच्या आरमारी दलाचा आद्यस्थान माळवण येथील जंजिरा म्हणजेच हा सिंधुदुर्ग किल्ला होय. ऐतिहासिक सौंदर्य लाभलेला हा सिंधुदुर्ग किल्ला याची माहिती घेऊन येत आहे हर्ष कवी. हर्ष इथे असशील तर स्टेजवर ये. हर्ष कविटके. Jai Shri, my name is Harsh Kavitke. Let's learn about the Sindhudurg Fort. On November 10, 1664, the fort's construction begins while Yorji Duker supervising the construction. After 3 years later, in 1667, the fort's construction is finished and people start to move in. Unfortunately, on April 3, 1680, Shivaji Maharaj passes away, and so in 1731, the British force takes over the fort. In 1766, Rani Jizabai Garvipur takes back the fort from the British. And so now in the present day, the fort is a reminder of all the hard work Shivaji Maharaj has done to protect Maharashtra. Behind the name, Sindhu meaning river, body of water, and Durg meaning fort or stronghold, and so therefore Sindhudurg means river fort. Fun facts. The Sindhudurg Fort covers around 48 acres of land and is one of the most cleanest regions in India. The fort has many beautiful waterfalls, and you can also go scuba diving off the coast. The fort is home to many fruits, including mangoes, pineapples, jamuns, and cashews. The fort carries many beautiful villages all located on the Mavla Island. Chhatrapati Shivaji Maharaj ki jai. Very good, Harsh. Awesome. Thank you, Harsh, for such a wonderful performance. आरमार म्हणजे युद्ध नौकाचे तांडे. मुघल व विजापूरकर हे शिवरायांचे जमिनीवरील शत्रू. समुद्रावर सिद्धी, पोर्तुगीज व इंग्रज हे शत्रू होते. शिवरायांनी त्यांच्या बंदोबस्तासाठी दूरदृष्टीने आरमार दल उभारले. मध्ययुगीन भारताचे हे पहिले आरमार होय. या अर्थाने शिवराय हे भारतीय आरमारचे जनक मानले जातात. शिवाजी महाराजांनी युद्ध नौका बांधल्या. सिंधुदुर्ग आणि विजयदुर्ग सारखे समुद्र किल्ले बांधले. या सगळ्यात छत्रपतींना मोलांचा साथ दिला ते म्हणजे कोळी बांधवांनी. समुद्राविषयाचा सखोल ज्ञान आणि मराठा साम्राज्यावरचा दृढ विश्वास आणि मनात असलेली ती वीरतेची भावना, या सगळ्या गोष्टींमुळे आपल्याला कान्होजी आगळे सारखे ब्रिलियंट नेव्ही ऑफिसर त्या काळाने बघितले. लोकांमध्ये जनजागृती करण्यासाठी, त्यांच्यामध्ये विश्वासची भावना निर्माण करण्यासाठी लोकगीतांचा प्रयोग होऊ लागला. तर असेच
हा वीर भावना जागृत करणारा पोलीस गीत घेऊन येत आहेत आपले बाल कलाकार. चला तर पाहूयात या कोळी बांधवांचा नृत्याविष्कार. आणि त्यासाठीच मी स्टेजवर बोलवत आहे अनेया सुरसे, अर्हत मुसाळे, आरल पाटील, विहान हळदे, पार्थ मुखवार आणि रावी. Beautiful choreography by Manjusha Sulse. Thank you kids. Very nice performance. Thank you Manjusha and kids. तुमच्यामुळे आज इथे उपस्थित प्रेक्षकांना कोळी गीत सारख्या कलेचा अनुभव घेता आला. Thank you so much. Thank you so much. प्रतापगड हा सातारा जिल्ह्यातला डोंगरी किल्ला आहे का कोणी साताऱ्याचा इकडे? तर मग गेला असाल प्रतापगडला? सातारकर गेला असाल प्रतापगडला? ओके, अशा याच गडाची माहिती घेऊन येत आहे मुग्धा जाधव.
मुग्धा जाधव जिथे कुठे असेल स्टेजवर यावे. मुग्धा जाधव. चिंता नव्हती परिणामाची, कारण त्यांना साथ होती भवानी मातेची आणि आजीबाईची. नमस्कार मंडळी, मी मुक्ता जाधव. आज मला शिवरायांबद्दल बोलण्याची संधी मिळाली यातच मी माझं भाग्य समजते. होय, कारण 19 फेब्रुवारी 1630 तशी बहिणी शिवनेरी गडावर कारण मला आई जिजाऊंनी जन्म दिला. शिवाय देवीच्या नावावरून या सहाजी पुत्राचे नाव शिवाजी ठेवण्यात आले. जिजाऊंचे संस्कार सहाजी राजेंच्या परतल्या गुणामुळे शिवराजे छत्रपती शिवाजी महाराज झाले. पण शिवराजे शिवाजी महाराजांचा प्रवास काही सोपा नव्हता. यात अनेक लढाया, अनेक वाद, अनेक विपत्तीला त्यांना सामोरे जावे लागले. पण मुघलांच्या तावडीतून हिंदुस्थानाला मुक्त करणे हे त्याला सुखी संपन्नते आयुष्य देण्यास हाच एकच ध्यास कायम होता. पण हाच ध्यासामध्ये त्यांना मोलाची साथ दिली. त्यांच्या जीवला तानाजी मालुसरे, नेताजी पलकर जेव्हा महाला विभाजी करून यांसारखा मावळला. शिवाजी महाराजांनी अनेक किल्ले जिंकले. एक महत्वाचा किल्ला म्हणजे किल्ले प्रतापगड. हा किल्ला शिवाजी महाराजांनी बरोबर यांच्या साथीने 1656 बांधला. हा किल्ला पूर्वी मोठ्या भोका नावाने ओळखला जायचा. प्रतापगडावर भवानी देवी आणि महादेवाचे मंदिर असून अफजल खान त्यांच्या अंगलट त्यांच्या मठमध्ये सुद्धा आहे. अफजल खानाचा गड आणि जळीचा विजय हा किल्ला या सर्व घटनांचा साक्षीदार आहे. या अभेद किल्ल्याविषयी आणि शिवरायांविषयी बोलताना स्वतःला धन्य समजते. जय शिवराय. थँक्यू मुग्धा, खूपच सुंदर. मुग्धा जर असशील तर तिथूनच हात दाखव. ओके. अच्छा, युएस मध्ये आपण राहायला आलो, आपली मुलं इथेच शिकतायत. इथे शिकत असल्यामुळे युएस ची हिस्ट्री, टेक्सासची हिस्ट्री ते अभ्यासतायत. पण भारताच्या हिस्ट्रीचं काय? ह्युस्टन मावळा ग्रुपने आपल्याला एवढी मोठी संधी उपलब्ध केली आहे, ज्यामुळे आपली मुलं आपला भारताचा इतिहास सुद्धा या वेगवेगळ्या कार्यक्रमानिमित्त अनुभवतायत, स्टडी करतायत. त्यामुळे ह्युस्टन मावळा ग्रुपसाठी एक वेळा जोरदार टाळ्या झाल्याच पाहिजे. थँक्यू सो मच ह्युस्टन मावळा ग्रुप. As a parents, a big thank you to Houston Mavla Group. इथे ऑडियन्स मध्ये किती लोकांना मार्शल आर्ट्स येतो? Any kids who does martial arts? What do you do? Kung Fu or karate? Okay. Do you know any weapon-based martial arts? Any audience? Any weapon-based martial arts originated in Maharashtra? Anybody in the audience? तुला माहितीये का ग? हो, लाठी काठी नाही का? बरोबर. It's originated in the times of Chhatrapati Shivaji Maharaj as an act of self-defense primarily for the women. सो आज ओवी आणि द्विज दाखवतील आपल्याला मराठी मार्शल आर्ट्स. पाहूया तर मग ओवी आणि द्विज.
शिकवणार? तुम्ही लोक शिकवणार का? वा, काय सुंदर आणि एक आगळी वेगळी कला आज आपल्याला पाहायला मिळाली ना ओवी आणि द्विज मुळे. थँक्यू ओवी आणि द्विज, खूप छान मुलांनो. अशीच आपली संस्कृती आणि कला जपत राहा. वी आर प्राऊड ऑफ यू. वी आर सुपर प्राऊड ऑफ यू. थँक्यू गाईज. लोहगड मला सगळ्यांकडून एक फेवर पाहिजे. भरपूर जागी फूड पडले तुमच्या पायात. कृपया करून सगळ्यांनी ते फूड उचलून तुमच्या ताटामध्ये टाका बिफोर क्रॅशिंग. कारण सगळ्यांना तेवढं फूड क्लिअर करणं खूप हार्डवर्क आहे. सो प्लीज सगळ्यांनी आपली आपली क्लीन करा जागा. आणि बेसिकली खाली काही वेट आणि ड्राय फूड पाडलेलं नका. थँक्यू. लोहगडने बरेच इतिहास बघितले आहेत, चालुक्यापासून शिवाजी महाराजांपर्यंत. शिवाजी महाराज त्यांचा खजिना ठेवण्यासाठी हा गडचा वापर करायचे. आणखी जाणून घेऊया याच्याबद्दल मिरेन चिंदाडकरकडून. मिरेन अश्विन तर वरती आहे. मिरेन, महादेव. नमस्कार मावळ्यांनो, माझं नाव मिरेन चिंदाडकर आहे. मी आज तुम्हाला शिवाजी महाराजांचा फोर्ट बद्दल सांगणार आहे. तो म्हणजे लोहगड फोर्ट. जिल्ह्यामध्ये आहे. या किल्ल्याचा वापर खजिना ठेवण्यासाठी यूज केलेला. 1657 मध्ये शिवाजी महाराजांनी हा गड जिंकला. लोहगड म्हणजे लोहापासून बनलेला. तो एकदम स्ट्रॉंग फोर्ट आहे. लोहगड फोर्टवर भरपूर काय विज्ञानसारखं आहे. 4 दरवाजे, उंच करा, तळ आणि मंदिर आहे. तुम्ही सगळ्यांनी हा फोर्ट नक्की बघा आणि आपण शपथ घेऊया की हा फोर्ट सगळ्या फोर्ट प्रोजेक्ट करूया. शिवाजी महाराज की जय. व्हेरी गुड, व्हेरी गुड. टाळ्या. आता हॅलो, जर कोणी बाजूच्या पार्क मध्ये गाड्या पार्क केल्या असतील तर कृपया तिथून इकडे आपल्या पार्किंग मध्ये लावा. 8 नंतर तिकडे पार्किंग अलाउड नाही आहे. तर मे बी कॉप्स येतील आणि तिकीट देतील, तर बेटर तुम्ही गाड्या इकडे आणून लावा. थँक्यू. बाहेर काही स्टॉल्स लागलेले आहेत, लाईक विशा हर्बल, न्यूयॉर्क लाईफ इन्शुरन्स कंपनी, तांबुल्या क्रिएशन, मराठी कार्ड USA, तर इन्स्पायर कलेक्शन, हे 4-5 स्टॉल लागलेले आहेत. तिथे कदाचित तुम्हाला तुमच्या आवडीचे प्रोडक्ट्स मिळतील किंवा काय. तुम्ही एकदा नक्की विजिट द्या त्यांना. आपले हिंदू सण जितक्या आनंदी आणि उत्साहीचे तितकेच अर्थपूर्ण. हो ना. आता होळीचाच सण घे, शेवटच्या मराठी महिन्यात म्हणजेच फाल्गुन मधल्या पौर्णिमेला साजरा केला जातो. वाईट गोष्टींची आहुती देणे आणि सुंदर रंग पसरणे आणि पूर्णाची पोळी विसरू नको. हो ना. आज पाहूया मावळ्यांच्या काळातली होळी. आपल्यासाठी आणली आहे चिमुकल्या कृतिशा आणि राजवीनं. परफॉर्मन्स कोरिओग्राफ बाय सरिता. जोरदार टाळ्यांमध्ये स्वागत करूया कृतिशा आणि राजवीचं. हॅलो. त्या गार्डनच्या बाजूला ज्यांनी कोणी पार्क केले त्या गार्डन मध्ये
मावळा इज नॉट रिस्पॉन्सिबल. तिथे पोलीस येतील तो करतील गाडी. सो आय थिंक गार्डन ही पार्किंगची जागा नाहीये, तर त्यांनी कोणी केली आहे, त्यांनी कार मागे करून. Those who have parked the car in the garden area should park in the back parking. Police could have stored that car. So please make sure your car is in the actual parking, not the garden. Thank you. सरर होलिका जले शत्रु में मिले हमने, जब जब शमशीरें ताने हैं माए भवानी। हम सब मस्त मामले बड़े खुददार हैं, अब हर एक दिन स्वराज का त्योहार है। अब ये शीश नाच दे तेरी नाच हम लगे, तेरे चरण की शपथ नाच जगदम्बे है माए भवानी। अंधेरा था तूने उसमें रोशनी भरी, दान दिया भक्ति का, दान दिया शक्ति का, तूने ही को दिया भरी। जोगी बरसों बरसों बरसी आई होठों पे हंसी, अम्बे माता तेरी कृपा से मेरे घर में आई खुशी। हम चट्टान से डटे कभी ना से हटे, हमने आज यही मन में ठाने ये महानी। सरर होलिका जले शत्रु में मिले हमने, जब जब शमशीरें ताने हैं माए भवानी। खूपच भारी. आता मला वाटतं डिनर झालाय तर टाळ्यांचा जोर थोडा वाढला पाहिजे. एनर्जी फुल आहे, दाखवा जरा. छत्रपती शिवाजी महाराजांची जन्मभूमी म्हणून नावलौकिक मिळवलेला किल्ला म्हणजे किल्ले शिवनेरी. या भूमीला शिव जन्मभूमी म्हणून ओळखले जाते. याच किल्ल्याबद्दल थोडक्यात माहिती घेऊन येत आहे आपल्या समोर अर्चित राजेंद्र. चला तर पाहूया हे छोटस प्रेझेंटेशन. नमस्कार मित्रांनो, माझं नाव अर्चित राजेंद्र. मी तुम्हाला सांगणार शिवनेरी किल्ला म्हणजे शिवनेरी फॉर्टची माहिती. शिवरायांचा 8वा शिवरायांचा 8वा प्रताप शिवरायांचा 8वा साक्ष. The great King Shivaji Maharaj was born in this fort on the 19th of February in 1690. Fort was established in the 12th century, but it dates back to the first. It's in the Pune area. Shivaji Maharaj's grandfather got it as a gift in 1595. Shivaji Maharaj had to leave when he was 2 in 1632. Now, it's on top of a mountain and it has a triangular shape. This is the main building where Shivaji Maharaj was born. There are 7 gates, but the main gate called Mahadarwaja, which is shown in that picture, is right here. Beside of the complex, Shivaji Devi, the goddess Shivaji Maharaj was named after the temple of it stands here. Jai Bhavani, Jai Shivaji. Thank you so much. Well done. मागच्या वेळेस
शिवरायांनी युगात कशी मांडली ते ऐकता ऐकता अर्धीच राहिली होती, कारण टेक्निकल डिफिकल्टीज होते. चला तर मग करूया ती पूर्ण. अरे दुश्मन असू दे गणिम असू दे किती बी हुशार, अरे दुश्मन असू दे गणिम असू दे किती बी हुशार, शिवरायांच्या बुद्धीचा लागला पार, शिवरायांच्या बुद्धीचा लागला पार. हो काही सांगता नाही. अरे मग काय गड्या हो त्यो बसला हाय ना गणिम येढा मांडून आलंय आणि मुघलांनी नजर वाकडी, मग राजानं काय केलं? काय केलं राजांनी आता युगत मांडली. काय मांडली? अरे युगत मांडली, युगत मांडली. आई नो की आपल्याला थोडा उशीर होत आहे, पण काय करावं, टॅलेंट तर तेवढा भरून भरून पडला आहे. थोडा वेळ होणारच, बट वी आर ट्राइंग टू डू इट फास्टर अँड रॅप इट अप सूनर. तर आता नेहा, तुला माहित आहे भरतनाट्यम काय आहे? इंडियन क्लासिकल डान्स आहे. हो ग, पण भरतनाट्यम या शब्दाचा अर्थ काय आहे? नाही, पण मला माहितीये, तू सांगणार. ओके, दोन संस्कृत शब्द जोडल्यानंतर भरतनाट्यम बनतं. भारता अँड नाट्यम. भा म्हणजे भाव, भावना, र म्हणजे राग आणि ता म्हणजे ताल, आणि नाट्यम म्हणजे डान्स. बरोबर. सो डान्स दॅट एक्सप्रेसेस भाव, राग अँड ताल इज भरतनाट्यम. वा, भारीच. असाच एक सुंदर भरतनाट्यम परफॉर्मन्स घेऊन येत आहे शशिकला, कोरिओग्राफ बाय गुरु श्रीमती सहाना राजू, expressing the devotion for beloved Lord Ganesha. Ganpati Bappa Moria.
Super graceful, super graceful. Thank you, Shashikala, for that beautiful performance. काही वेळापूर्वी आपण ढोल ताशाचा दणदणीत परफॉर्मन्स पाहिला होता. तर ढोल ताशाच्या या ढोल ताशामध्ये असा रंगून जाणारा लेझिमचा परफॉर्मन्स आता आपण पाहूयात. तर मी आमंत्रित करते शिवराय लेझिम पथकाला, ज्यात आहेत श्रद्धा भाग, अस्मिता गायकवाड, रश्मी जोशी, स्मिता परदेशी, गायत्री पाटील, मंजुषा सुरसे, क्षितिजा पाटील, शुभदा पाठक, स्नेहल देशपांडे आणि पल्लवी तिळवळीकर. चालू करायचं आहे काय डायरेक्ट
सवारी भवानी चौकामध्ये गे चौकामध्ये सवारी भवानी चौकामध्ये गे चौकामध्ये मध्ये गे अंबा सवारी भवानी चौकामध्ये गे चौकामध्ये सवारी भवानी चौकामध्ये गे चौकामध्ये मध्ये गे अंबा सवारी भवानी चौकामध्ये गे चौकामध्ये सवारी भवानी चौकामध्ये गे चौकामध्ये पाणी गे अंबा पाणी गजन नानी नाले गे नानी नाले पाणी गजन नानी नाले गे नानी नाले आपल्या संस्कृतीला उजाळा देणारा एवढा सुंदर परफॉर्मन्स पाहून अक्षरशः अंगावर शहारे उभे राहत आहेत. थँक्यू सो मच स्नेहल देशमुख फॉर ब्युटिफुल कोरिओग्राफी. थँक्यू सो मच शिवराय लेझिम पथक. खूप सुंदर परफॉर्मन्स होता. जोरदार टाळ्या. जेवल्यानंतर आळस येतोय का? टाळ्या तर झाल्याच पाहिजे आपल्या सगळ्या एवढ्या पार्टिसिपेंट्सला प्रोत्साहन मिळण्यासाठी. अजून एकदा जोरदार टाळ्या. थँक्यू ऑडियन्स. थँक्यू फॉर युअर पेशन्स. ते लोक किती नशीबवान होते ज्यांनी शिवबांना प्रत्यक्षात पाहिले असतील. असाच काही मन हरून घेणारा देखावा आणला आहे नृत्यांजली इंटरनॅशनल परफॉर्मिंग आर्ट्स ने आपल्यासाठी. इथे आपण मावळ्यांच्या मनाची आतुरता पाहणार आहोत. त्यांनी तल्लीनतेने मारलेली हाक ऐकणार आहोत. पाहू तर मग त्यांची ती हाक ऐकून आपले लाडके शिवबा येतात का? कलाकार आहेत रिश्मा, माही, रायका, स्नेहल, मुग्धा, प्राची, ईशान्वी, सना अँड आरुष. कोरिओग्राफ बाय अनिता जी. एक जीवन नावाचा मुलगा हरवलेला आहे. जर लहान मुलं तुमच्या बाजूला कुणी दिसत असेल तर कॉन्टॅक्ट करावा इथे. जीवन
शोधू कुठं धावू का सर मीच स्वतःला पाहू का सर या मावळातून मावळून तू कधीच गेला माझ्या राजा माझ्या शिवबाला माझ्या राजाला माझ्या शिवबाला मला सांग एक दिवस असं की महाराजांची सगळी गडकिल्ले संधी मार खात स्त्री ही मराठ्यांच्या देव्हाऱ्यातली देवता आहे. तिची सरेआम विटंबना झाली. हा बंदोबस्त झालाच पाहिजे. तसे तर आम्ही तलवार घेऊन निघू पन्हाळ्याच्या वाटेत. मायभूमीची मनाशी सर्वतला उल्लसा डोंगर दर्यामध्ये विमानाच रंगाच्या पायात आलावती जीव शिवबाच्या पायावरी मावळावी तो आमचा मल्हारी मावळावी तो आमचा मल्हारी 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 शिवबा मल्हारी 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 शिवबा राजराल जिंकून या जगभरी शिवबाचं नाव गाजली जबरदस्त परफॉर्मन्स. एवढी प्रेमाची हात मारली की शिवबा आले. जय भवानी जय भवानी. जबरदस्त. थँक यू फॉर सच अ वंडरफुल परफॉर्मन्स. ओके, आपल्याला तर माहितीच आहे शिवबांचा राज्याभिषेक हा रायगड किल्ल्यावर झाला होता. आणि आता आपण त्या राज्याभिषेकाचा थोडक्यात सोहळा अनुभवणार आहोत. तर मी विनंती करते कोमल, दीप्ती, सरिता, सारिका आणि अर्हद यांना शिवकन्या ग्रुप हरवलेला मुलगा सापडलेला आहे. थँक्यू फॉर थँक्यू. आमचा मुलगा हरवला, तो आम्हाला सापडला. शिवकन्या ग्रुप
अरे अपुर झाला खाली घे त्याला खाली दे त्याला इकडे दे खाली घे इकडे दे आला योगी झाला हॅलो, मावळा ग्रुपचे नेहमीचे सपोर्टर नॉन मराठी हिंदी टेक्सास गौशाला has been part of Mavla group from start, so we originated almost like all mini events at the Texas Goshala. So I would like to call upon Vinod Jain family and Narendra Jain family on the stage to felicitate them. Indrani Gadge, can you come and felicitate them? Go back. YouTube videos and the lights are please go back. Thank you so much. Narendra ji, एक minute. So I think just want to tell one story. We met with the Tanaji almost 1 year after that. That's what we started when they started their organizations. They are very helpful to Goshala as well. So I want to thank you, the whole Mavla group, to support Texas Goshala. Thank you. ओके, तर मी शिवकन्या ग्रुपला विनंती करते की त्यांनी आपल्या शिवबा म्हणजेच आपल्या राजाला दिलेली मानवंदना सादर करायला स्टेजवर यावं. तर पार्टिसिपेंट्स आहेत कोमल मोरे, दीप्ती पाटील, इंद्रायणी घारे, सरिता झिंगाडे, सारिका कानडे, नेहा मालविया. Yes. Ready? सभूमिं विश्वतो भृत्वा गन्तिष्ठत्तशाकुलम् शम्भो सैल पर अर्कतम पैल पर कंध पर भीम जरासंध पर भूषण को सिंध पर कुंभनी से राजा माझा लेख बिरुबाचा राया माझा अवतार खंडेरायाचा मंदिराचा
अतिशय सुंदर, अतिशय सुंदर. थँक्यू ग्रुप, आम्हाला शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक पुन्हा दाखवण्यासाठी. थँक्यू सो मच. आमचे डोळे खरंच दिपून गेले हा एवढा सुंदर सोहळा पाहून. फुल न फुलाची पाकळी आज काहीतरी पाहायला मिळालं. खरं बोलच बघ. थँक्यू सो मच. थँक्यू. जोरदार टाळ्या ऑडियन्स. तोरणागड ज्याला आपण प्रचंड गड म्हणून पण ओळखतो, इतिहासात याचं विशेष महत्व, कारण पहिला हा फोर्ट जो वयाच्या अवघ्या 16व्या वर्षी शिवाजी महाराजांनी मिळवलेला. चला तर बघूया या फोर्टचा छोटासा व्हिडिओ बाय द्विज गावंडे. द्विज इथे कुठे असेल तर स्टेजवर या. बोला श्री छत्रपती शिवाजी महाराज की जय. In 1646, Shivaji Maharaj went from Mavla to oath of independence in the temple of Rohideshwar at a young age of 16. He conquered the forts of Tona. Tona Fort is the first fort that Shivaji Maharaj. Famous British traveler James Douglas described this fort as if Sinhagad is lion's skin, then Tona is eagle's nest. Today I'm going to give an presentation on Tona Fort. Do you know why I have selected this fort? Because I want to share my memorable experience of my Tona trip. When I reached the fort, I saw 3 darwazas: Kuki Darwaza, Beni Darwaza, and Kokan Darwaza. There are 2 temples on the fort, the right temple and Venga temple. 2 machis on the fort, Zundar Machi and Butla Machi. From Zundar Machi, we can see Purandar, Sinhagad, Rajgad, and Ruhidagad. Butla Machi is a huge structure which is like another fort on the fort. Tona Fort is very beautiful but difficult to trek. I want to share my experience in the next video which I did on my 6th birthday. Thank you. इतकी हवस Very नहीं nice. किसी पे Thank you, बोल Nick. वश नहीं, क्या जिंदगी है ठोकरों पे मार दो, मौत अंत है नहीं तो मौत से भी क्यों डरे, ये जाके आसमान में दहाड़ दो. आनंद है प्रचंड बोले मस्तकों के झुंड, आज जंग की घड़ी तुमको हार दो. जान खाओ दान राज. वाव द्विज, पुढे चढताना वाव द्विज साठी टाळ्या.
आणि ही महाराष्ट्रातल्या प्रत्येक गडाचा असा चढून अनुभव घेतला पाहिजे. गुड जॉब, थँक्यू सो मच. सिंहगडचे मूळ नाव कोंढाणा होते. हा गड जिंकत असताना तानाजी मालुसरे यांना वीरमरण आले आणि म्हणूनच शिवाजी महाराजांनी गड आला पण सिंह गेला हे वाक्य उच्चारले. तर पाहूयात सिंहगडाची थोडक्यात माहिती जी आपल्या समोर प्रेझेंट करत आहे रेणुका पिंपरीकर. रेणुका असशील तर वरती ये. स्वप्नील सुरसे. रेणुका, कम ऑन द स्टेज. स्वप्नील. ठीक आहे, मग आज मी तुम्हाला या किल्ल्याबद्दल सांगणार आहे. एक दिवस जिजाबाईंनी शिवाजी महाराजांना सांगितलंय की हा किल्ला तुम्ही जिंका. बोलताना किल्ला जिंका. म्हणून ते किल्ला जिंकायला गेले तेव्हा त्यांना त्या दिवशी शिवाजी महाराजांचे जे बावळे होते तानाजी मालुसरे हे सगळे बावळे वगैरे होते. तर तानाजी मालुसऱ्यांच्या मुलाचं लग्न होतं. तरी पण त्यांनी पहिले म्हटलं आधी नदी फोडणाराचे मग रायबाचे ते लढायला गेले. हा किल्ला त्याच्यामुळे याचं नाव पडलं सिंहगड. जय शिवाजी, जय भवानी. थँक्यू रेणुका. किती ब्युटिफुल बनवला तू आणि तू एक फार फार क्यूट आहेस. थँक्यू. अजिंक्य तारा किल्ला, ज्याला सप्तऋषीचा किल्ला म्हणूनही ओळखले जाते, हा भारतातील महाराष्ट्रातील सह्याद्री पर्वतातील सातारा शहराभोवती असलेल्या 7 पर्वतापैकी एक असलेल्या अजिंक्य तारा पर्वतावर स्थित एक ऐतिहासिक डोंगरी किल्ला आहे. याची अधिक माहिती घेऊन येत आहे आपल्या समोर कबीर कुंभार या छोट्याशा प्रेझेंटेशन द्वारे. Namaskar friends, my name is Kabir. Today I'm going to tell you all about the Satara fort. This fort in Satara, it's one of the 7 mountains surrounding the city of Satara. This fort was built by Raja Bolch in the 16th century. This fort saw many moments in Maratha history. In 1708, Shahu Maharaj conquered Ajinkitara and it remained with Marathas until British seized the fort. I have visited this fort. I love looking at a rich history. I enjoyed walking the fort area and learning about this story. Shivaji Maharaj built 200 over 300 forts. His mom was named Jizamata. I remember in a Shivaji Maharaj costume and my mom took a picture of it.
Nobody in Jinkitara is. I know who made it. I know who conquered it. Thank you, Kabir. That was wonderful. Thank you so much. Taalya, audience. विशालगड हा नावाप्रमाणेच विशाल किल्ला आहे. अनेक महत्वाचा ऐतिहासिक प्रसंगाचा साक्षी असलेला आणि राजधानीचा दर्जा लाभलेला या गडाची माहिती घेऊन येत आहे अथर्व आणि आर्यन. अथर्व आणि आर्यन जिथे कुठे असतात स्टेजवर या. नमस्ते मंडळी, माझं नाव अथर्व बनकर आहे. Namaste, my name is Rajiv Bancho. Tadu, what are we doing today? Oh, you haven't heard about the Vishalgarh Fort in Mavla? No, what's the story? Vishalgarh Fort is a historical site in Maharashtra history, where Shivaji Maharaj and his warriors defended against enemy forces. That sounds fascinating. Absolutely. And nearby, there's a legendary Palanquin battle, where Shivaji and his warriors showed bravery and strength. Tell me more about it. In 1660, Shivaji Maharaj and his men were surrounded by troops in the narrow pass of Gorki, but they devised a plan to break through the enemy line. How did they do it? They placed their trust in a brave general named Baji Prabhu Deshpande and Maharaj, who defended a narrow pass while Shivaji Maharaj and a small group of warriors escaped. That's amazing teamwork and sacrifice. Indeed, Vishalgarh and Palanquin battles are symbols of Maratha valor and resilience against all odds. Thank you for guiding us through this historical journey. Jai Maharashtra. Thank you, Atharva and Aryan. That was a great teamwork and I loved your presentation. Thank you so much. Claps, audience. Zordar Taya. Thank you. आता लास्ट फोर्ट इज अ पोंडा फोर्ट. शिवाजी महाराजांनंतर संभाजी राजेंनीही मराठी साम्राज्याची परंपरा पुढे नेली. त्यातलाच एक गड जे त्यांनी जिंकला म्हणजे पोंडा फोर्ट. याची माहिती घेऊन येत आहे निमिष केदारे. निमिष, if you're there, please come on the stage. Ponda Fort is also called as Shivaji Fort, Farmaguri Fort, which is situated in Pala Taluka, North Goa district. This fort was built by Adil Shah in Muslim era, but was destroyed by Portuguese rule in 1490. But it was again rebuilt by Shivaji Maharaj in 1675. Now, this fort has a statue of Shivaji Maharaj. It is a good picnic place where it has a good park. The fort is located on a hillside and was constructed with a strategic purpose in mind. The Ponda fort was built during the 17th century and was primarily used as a strategic defense point against the Portuguese, who were ruling Goa at the time. The fort played a crucial role in the history of Goa and is one of the most significant monuments in the country. Shivaji Jayanti is celebrated annually on the birth anniversary of Shivaji Maharaj, who was born on 19 February 1630. The celebration is a way to pay homage to his legacy as a great warrior and leader who fought for the freedom of his people. खूप छान निमिष. Very beautiful. I love the graffiti that you added. Very nice presentation. Yeah, that's really good. Nice. Well done. Thank you. Thank you. आज आपण भरपूर डान्स परफॉर्मन्सेस पाहिले, बरेचसे फोर्ट प्रेझेंटेशन पाहिले. आता वळूयात एका सॉन्ग कडे आणि ते सॉन्ग आपल्या समोर सादर करत आहेत अतीत आणि ईश्वर.
अरविंद पाटील. गुरु गुरु मुसळे. अरविंद पाटील. Can you come up this? तर आपण आता सध्या फक्त बेस्ट फोर्ट आणि बेस्ट कॉस्ट्युम साठी देतोय आणि प्रत्येक कॉस्ट्युमच्या ग्रुपमधून ट्रॉफीज आहेत. तर आता हे सेटअप होतोय तोपर्यंत आपण बेस्ट फोर्ट आणि बेस्ट कॉस्ट्युम देणार आहे. तर बेस्ट फोर्ट आणि बेस्ट कॉस्ट्युम साठी आपल्याला अरविंद चव्हाण, सिम्प्लेक्स लेंडिंग, सगळ्यांनी कॉन्टॅक्ट करा. आपला मराठी माणूस आहे, खूप आपुलकेपणाने सगळ्यांना हेल्प करतो. काही क्वेश्चन असले तरी पण कॉल करा. तर त्यांनी आपली शिवाजी महाराजांच्या प्रतिकृतीची सिल्वर कॉइन्स बनवलेले आहेत, चांदीची नाणी. तर ती बेस्ट फोर्ट आणि बेस्ट कॉस्ट्युमला मिळणार आहे. ओके, सगळ्यांनी नोंद करा की सगळ्यांना प्राइजेस आहेत, मेडल्स आहेत फोर्ट्सना, बट हे फक्त बेस्ट बेस्ट बेस्टेस्ट आपण देतोय सध्या. So please, can you please come on the stage? हॅलो, आता आपण बेस्ट कॉस्ट्युम साठी जो सर्वात बेस्ट कॉस्ट्युम म्हणून सिलेक्ट झालाय आणि ज्याला सिल्वर कॉइन मिळत आहे त्याचं नाव अनाऊन्स करत आहोत. सो बेस्ट कॉस्ट्युम जातोय अनिश दीक्षित विठ्ठल. आय डोंट नो सगळे बघू शकताय का नाही. तर ऍक्च्युली या सिल्वर कॉइन वर राजमुद्रा कोरलेली आहे बाजूला आणि दुसऱ्या बाजूला शिवाजी महाराज आहे. तर ही मेमरी त्याच्या आयुष्यभर राहील. आहे ती. बाळा, तू काय करशील या नाण्याचं? मी घरात ठेवणार आणि एव्हरी मॉर्निंग मी त्याला प्रार्थना करते. छत्रपती शिवाजी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. आता आपला सेकंड विनर फॉर फोर्ट. तर फोर्ट मध्ये ज्याला सर्वात पहिला क्रमांक मिळाला आहे तो आहे किल्ले सिंहगड बाय रेणुका पिंपरीकर. रेणुकाला पण आपण सिल्वर कॉइन देत आहोत आणि ट्रॉफी. जोरदार टाळ्यांनी आपण रेणुकाचं स्वागत करूया.
भारत माता की जय. जय शिवाजी, जय भवानी. रेणुकाने केलं, जिजाऊ होत्या म्हणून रेणुकाने केलं. सो जिजाऊचा पण सत्कार मी स्वप्नीलला रिक्वेस्ट करतो की मेडल घालून करावा. स्वप्नील, रेणुकाच्या मम्मी आई, एक मिनिट. रेणुका जिजाऊ होत्या म्हणून रेणुकाने हे केलं, म्हणून तुम्हाला जिजाऊ अवॉर्ड मिळतो. हे ह्यासाठी करते की प्रत्येक पॅरेंटना नेक्स्ट टाइम त्यांच्या मुलांना काहीतरी तयारी करण्यासाठी प्रेरणा मिळाली. मी आता मावळा ग्रुपच्या व्हॉलेंटिअरना जास्तीत जास्त जेवढे असतील त्यांनी सगळ्यांनी यावे. विनायक, सागर, कम ऑन द स्टेज. आता सगळ्यांनी मिळून आता आपण सगळ्यांनी मिळून एक गाणं गाणार आहोत. शूर आम्ही सरदार आम्हाला काय गुणाची भीती. आणि याचा उद्देश असा आहे की आपण मॅक्सिमम जेवढे आज लोक उपस्थित आहेत सगळ्यांना आपल्याला इन्व्हॉल्व करायचं आहे. तर हे गाण्याचं मी लिरिक्स आता मावळा ग्रुपवर पण पोस्ट केलंय आणि मी त्याची पहिली लाईन म्हणेन आणि त्यानंतर आपण सर्वांनी तीच लाईन पुन्हा रिपीट करायची. अशा पद्धतीने आपण हे गाणं प्रस्तुत करूया. जास्तीत जास्त व्हॉलेंटियर्सनी स्टेजवर यावं. तर सगळ्यांनी शूर आम्ही सरदार हे गाणं म्हणायचं आहे. म्हणणार ना सगळे? छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की मी आता जय शिवाजी, जय शिवाजी. आणि हे गाणं झाल्यानंतर अवॉर्ड सेरेमनी आहे. तर सगळ्यांना अवॉर्ड मिळतील. ज्यांच्या लहान मुलांना मेडल मिळालेलं नाहीये त्यांना ऍज अ मेमरी म्हणून मेडल घेऊन जायचं आहे. ओके, तर आम्हाला मदत करा. कुणाला मिळालं नाही, कुणी परफॉर्मन्स मध्ये भाग घेतलेला असून टू बी रेडी फॉर इट. स्नेहल स्टेजवर आहे. स्नेहल, महेश, ईश्वर, महेश, स्नेहल, निनाद, सौरभ दिसे ना, काय बोलवायला लागते का? सौरभ जोशी कुठे असतील त्या स्थितीत स्टेजवर यायचं आहे. गजानन, प्रदीप साळुंके, अमोल गिड्डे, निनाद, उदय, प्रदीप शिवराय कुठे आहेत? तसेच या उदय स्टेजवर. गजानन गायकवाड, उदय, सगळे या. गोरख पाटील. हे मला सगळ्यांची नावं घ्यायला लावू नका. तुम्हाला माहित आहे तुम्ही मावळासाठी काम करता. जय शिवाजी. मी एक लाईन म्हणेन आणि त्यानंतर आपण पुन्हा ते रिपीट करूया. शूर आम्ही सरदार आम्हाला काय कुणाची भीती. शूर आम्ही सरदार आम्हाला काय कुणाची भीती. देव देश धर्मा पायी प्राण घेतला हाती. देव देश
धर्मापायी प्राण घेतला हाती शूर आम्ही सरदार आम्हाला काय कुणाची भीती आम्ही सरदार आम्हाला काय कुणाची भीती आईच्या गर्भात उमगली सुंदराची रीत आईच्या गर्भात उमगली सुंदराची रीत तलवारीशी लगीन लागल जडली येडी प्रीत तलवारीशी लगीन लागल जडली येडी प्रीत लाख संकट झेलून घेईल अशी पहाडी छाती लाख संकट झेलून घेईल अशी पहाडी छाती देव देसन धर्मा पायी प्राण घेतल हाती देव देसन धर्मा पायी प्राण घेतल हाती शूर आम्ही सरदार आम्हाला काय कुणाची भीती शूर आम्ही सरदार आम्हाला काय कुणाची भीती जिंकावे बा कटून मराव हेचा भाला ठाव जिंकावे बा कटून मराव हेचा भाला ठाव लढून मराव मरून जगाव हेचा भाला ठाव लढून मराव मरून जगाव हेचा भाला ठाव देशापायी सारी विसरू माया ममता नाती देशापायी सारी विसरू माया ममता नाती देव देसन धर्मापायी प्राण घेतल हाती देव देसन धर्मापायी प्राण घेतल हाती शूर आम्ही सरदार आम्हाला काय कुणाची भीती शूर आम्ही सरदार आम्हाला काय कुणाची भीती काय कुणाची भीती काय कुणाची भीती काय कुणाची भीती जय शिवाजी धन्यवाद थँक्यू अजून एक तरी अर्धा तास प्रोग्राम आहे अवॉर्ड सेरेमनी आणि शेवटी एक आपल्या ग्रुपचा हे आहे चाकर शिवबाचं होणार तर स्वप्नील आता आपण कॉस्ट्युम कॉम्पिटिशनच्या
प्रत्येक विनरचं नाव घोषित करत आहोत. आपल्याला प्रत्येक ग्रुपमध्ये विनर्स आहेत.